अन्वया माताजींचा वर्ग सुरू केलात माताजी काल? हो केला माताजी त्या लेवल थ्रीचा. लेवल 3चा? हरी बोल हरी बोल, छान. अन्वय माताजी नाहीत त्या, अन्वय माताजी ऑस्ट्रेलियाच्या. नाही, त्या नाही. तुम्ही सकाळी केलात का, सोमवार बुधवार? हा सोमवार बुधवार केलाय. हा, मग त्या ऑस्ट्रेलियाच्या कार्तिकी माताजी. हा कार्तिकी. हा हा. आणि ती तुम्हाला वेळ जमते का? 7 ते 8 जमते का वेळ? हो जमते माताजी, ह्या कितीच्या आहेत त्या? हा, अन्वय माताजी. त्यांचा दुपारी आहे 3 वाजता. पण मग तुम्ही तुम्हाला ती वेळ जमतीये ना, तर तो नवीन वर्ग सुरू झालाय, तुम्ही तोच करा माताजी आता. तोच करते मी. सात किती, कोणता वार आहे अन्वय माताजीचा? अन्वया माताजीचा ऑलरेडी चालू आहे वर्ग. आणि त्यांचं तिसरं पुस्तक आता सुरू होईल, म्हणून मग त्याला ज्यांना सकाळी जमत नाहीये ना, त्यांना हम्म. शुक्रवारी दुपारी 3 वाजता तुम्ही जॉईन होऊ शकता. हो माताजी, मला सकाळी जमतो माताजी, मी जप ठेवते बाजूला. मग तुम्ही सकाळीच करा ना माताजी, 2 दिवस हो आहेत ते. माता. ठीक आहे. हो माताजी, हो हो, हो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। हरे कृष्ण. हरे कृष्णा. सो आपण 18व्या अध्यायावरती आहोत. आणि 18व्या अध्यायाचा आपण 66वा श्लोक बघतो आहोत. तर आता आपण अगदी गीतेच्या शेवटच्या सत्रामध्ये आहोत. आणि जिथे गीता आज संपन्न होईल, तर आपल्या 18ही अध्याय पूर्ण होतील. तर 66वा श्लोक आपण घेऊया. सर्वधर्मान् परित्यज्य माम एकं शरणं व्रज, अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, वाचो माताजी. हा, वाचा माताजी. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. तात्पर्य वाचायचं. अं, तात्पर्य ठीक आहे, वाचा. येस, याचा संदर्भ पण चांगला आहे, वाचूया आपण. आज जास्त श्लोक नाहीये, वाचूया. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारे. भगवान श्रीकृष्णांनी परब्रह्माचे ज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, सर्व वर्णाश्रम पद्धतीचे ज्ञान, संन्यासाश्रमाचे ज्ञान, निरासक्तीचे मन आणि इंद्रिय संयमनाचे ज्ञानाचे इत्यादी नाना प्रकारच्या ज्ञानाचे धर्म पद्धतीचे वर्णन केले आहे. त्यांनी विविध प्रकारच्या धर्माचे अनेक प्रकारे वर्णन केले आहे. आता भगवद्गीतेचे सार सांगताना भगवंत अर्जुनाला सांगतात की त्यांनी आतापर्यंत वर्णन केलेल्या सर्व पद्धतीचा त्याग करावा आणि केवळ मला शरण यावे. अशा शरणागतीमुळे अर्जुनाचे सर्व पापापासून रक्षण होईल, कारण भगवान स्वतः त्याला तसे वचन देत आहेत. 8व्या अध्यायात सांगितले होते की जो सर्व पापापासून मुक्त झाला आहे तोच केवळ श्रीकृष्णाचे पूजन करू शकतो. यावरून कोणाला असे वाटेल की सर्व पापापासून मुक्त झाल्यापासून मनुष्याला शरणागतीचा अंगीकार करू शकत नाही. अशा शंकांचे निरासन करण्यासाठीच या ठिकाणी म्हटले आहे की मनुष्य जरी सर्व पापापासून मुक्त झालेला नसला तरी केवळ श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळे तो आपाप सर्व पापातून मुक्त होतो. पापापासून मुक्त होण्यासाठी खडखड प्रयास करण्याची मुळीच आवश्यकता नाही. श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे सर्वश्रेष्ठ रक्षण करता आहेत. हे जाणून त्यांना निसंशयपणे शरण गेले पाहिजेत. श्रद्धा आणि प्रेमाने त्यांना शरण जाणे आवश्यक आहे. श्रीकृष्ण शरण जाण्याचे विधीचे वर्णन हरिभक्त विलास 13.676 मध्ये करण्यात आहे. अनुकूल्य अनुकूल्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम रक्षस्य यतोति विश्वासो गोप्ततुत्वे वरणम तथा आत्मनिक्षेप कार्पण्ये षडविधा शरणागती गती हे.
भक्ती योगाच्या पद्धतीनुसार जो धर्मतत्वाचे मनुष्याला अखेरीस भगवत भक्ती प्राप्त करण्यास सहाय्य करतात, त्या धर्मतत्वाचा त्याने स्वीकार करावा. वर्णाश्रम व्यवस्थेतील आपल्या स्थितीनुसार मनुष्य विशिष्ट प्रकारचे विविध कर्म करीत असेल, परंतु अशा कर्तव्य पालनाने तो जर कृष्ण भावनेप्रत येत नसेल तर त्याची सर्व कर्मे व्यर्थच आहेत. जी गोष्ट आपल्याला कृष्ण भावनेच्या परिपूर्ण स्तरापर्यंत नेत नाही ती गोष्ट आपण टाळली पाहिजे. सर्व परिस्थितीत श्रीकृष्ण आपल्याला संकटापासून रक्षण करतील हा दृढ विश्वास मनुष्याला असला पाहिजे. आपले प्राणधारण कसे करता येईल याची चिंता मनुष्याने करण्याची आवश्यकता नाही. श्रीकृष्णच त्याकडे लक्ष देतील. त्याने सदैव आपल्या असहाय्य मानून श्रीकृष्णांनाच आपला जीवनातील प्रगतीचा आधार मानले पाहिजे. जेव्हा मनुष्य गंभीरपणे पूर्णपणे कृष्ण भावनामय होऊन भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो, तेव्हा तो तात्काळ भौतिक प्रकृतीच्या सर्व कल्मशातून मुक्त होतो. धर्माचे अनेक विधी आहेत आणि ज्ञान, ध्यान, योग इत्यादी शुद्धीकर करण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु जो श्रीकृष्णांना शरण जातो त्याला या पद्धतीचे अनुसरण करण्याची मुळीच आवश्यकता नाही. केवळ श्रीकृष्णांना शरण जाण्याने मनुष्याचा अनावश्यक कालपव्य वाचतो. अशा रीतीने मनुष्य तात्काळ आपली प्रगती करून सर्व पापापासून मुक्त होऊ शकतो. श्रीकृष्णाचे सुंदर सुंदर रूपाकडे पाहून त्यांच्याकडे आकृष्ट झाले पाहिजेत. हे सर्वक्षक असल्यामुळे त्यांचे नाव कृष्ण आहे. जो मनुष्य श्रीकृष्णाच्या सुंदर सर्व शक्तिमान कृपाद्वारे आकर्षित होतो तो भाग्यवान होईल. विविध प्रकारचे योगी असतात. काही जण निर्विशेष दिसत नाही एक माताजी मिनिट हा, एक मिनिट. हा हा, येस येस. काही जण निर्विशेष ब्रह्मामध्ये आसक्त असतात, काही जण परमात्म्याद्वारे आकर्षण होतात इत्यादी. तथापि जो कोणी भगवंताच्या साकार रूपाद्वारे आकर्षित होतात आणि विशेषतः जो साक्षात भगवान श्रीकृष्ण आकर्षित होतो तो परिपूर्ण योगी होय. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पूर्ण भावनेद्वारा कृष्ण भक्ती करणे हे ज्ञानाचे परमगोपनीय सार आहे आणि संपूर्ण भगवद्गीतेचे हेच सार आहे. कर्मयोगी, ज्ञानयोगी, अष्टांग योगी आणि भक्त या सर्वांनाच योगी म्हटले जाते. परंतु जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. या श्लोकामध्ये योजलेले मा शुचः भयभीत होऊ नको, महासुचः भयभीत होऊ नको, चिंता करू नको, संकोच करू नको हे विशेष शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. मनुष्याने सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कसा करावा व केवळ श्रीकृष्णाला शरण कसे जावे याबद्दल एखादा गोंधळून दिसत नाही शकेल मात्र जाऊ शकेल कळून जाऊ शकेल. शकेल परंतु अशी चिंता व्यर्थ आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. खूप सुंदर आहे हा श्लोक. म्हणून मी म्हटलं याचं तात्पर्यही आणि आपल्याला एक संदर्भ सुद्धा मिळालाय की कशा प्रकारे भगवंत अर्जुनाला सांगतायत म्हणून, की अर्जुनाला भगवंतांनी सगळं ज्ञान दिलेलं आहे. सुरुवातीपासून अर्जुनाला भगवंतांनी सर्व प्रकारचं ज्ञान दिलंय दुसऱ्या अध्यायापासून. मग परब्रह्म काय आहे, की आपण ज्या ब्रह्म, परमात्मा, भगवान या तीन स्थितींना बघितलं, तीन स्टेजवर, आणि त्याप्रमाणे परमात्म्याचं दान, वर्णाश्रम पद्धती, तीन यज्ञ कसे असतात या सगळ्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं. त्यानंतर निरासक्तीचं, की निष्काम कर्मयोग कसा, मन आणि इंद्रिय संयमासाठी, की कशा प्रकारे मन आणि इंद्रियांना संयम कसं करायचा आहे, की काम क्रोध भिजायते, कामात क्रोधामुळे काय होणार आहे, मनामध्ये भ्रम होणार आहे. आणि अशा प्रकारे नाना प्रकारच्या धर्मपद्धतीचं वर्णन केलंय. आणि म्हणून अशा प्रकारे इतर धर्मात अनेक प्रकारचे वर्णन केलेले आहे. परंतु आता भगवद्गीतेचे सार सांगताना भगवंत अर्जुनाला सांगतात की आतापर्यंत वर्णन केलेल्या सगळ्या ज्ञानाला तू सोडून दे, सगळ्या सगळ्या ज्ञान पद्धतीचा किंवा सगळ्या या धर्माचा तू त्याग कर, पण काय कर, तू मला शरण ये. आणि म्हणूनच भगवंत आधीही सांगतात, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्तू. याच्या पुढचाही श्लोक आपल्याला, याच्या आधीचा श्लोक आपण घेतला होता. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी. की कशा प्रकारे भगवंत सांगतात की तू मला शरण ये, कारण तू माझा लाडका सखा आहेस आणि तुला मी नक्कीच या परत भौतिकतेमध्ये पुन्हा आणणार नाही. तू या निश्चितच तू भगवत धामाला पोहोचशील, कारण तू माझा लाडका सखा आहेस. आणि म्हणूनच भगवंत इतकं ठामपणे वचन
अर्जुनाला देऊ शकतात. आणि म्हणूनच कुणालाही असं वाटतं की सर्व पापांपासून मुक्त झाल्याशिवाय मनुष्य शरणागतीचा अंगीकार करू शकत नाही, अशा शंकांचं निरसन करण्यासाठीच भगवंत इथे सांगतायत बघा, की मनुष्य जरी सर्व पापांपासून मुक्त झालेला नसला तरी तो जर फक्त श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळे तो आपोआप सर्व पापातून मुक्त होतो. आणि पापातून मुक्त होण्यासाठी खरतर प्रयास करण्याची मुळीच आवश्यकता नसते. भगवंतांना शरण जा. भगवंत 2 श्लोकांमध्ये आपल्याला सांगतायत, 9.34 सुद्धा आणि 18.66 सुद्धा, की 65 सुद्धा, की ज्याच्यामध्ये भगवंतांनी तेच सांगितलं की तुम्हाला शरण जा, माझा भक्त हो. आणि अशा प्रकारे भगवंत निश्चितच हे भक्त भगवंतांचं नातं आहे, की जिथे भगवंत हे भक्त वत्सल आहेत आणि मग श्रद्धा आणि प्रेमाने त्यांना शरण जाणं हे आवश्यक आहे. मग इथे आपल्याला काही या अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जन, जे अनुकूल आहे, जे भगवंतांसाठी अनुकूल आहे, जे भगवंतांना संतोष द्यायचा आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आणि प्रतिकूल जे ज्या गोष्टी त्याच्या विरुद्ध आहेत त्याला आपण रिजेक्ट केलं पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला या भक्तियोगाच्या पद्धती सुद्धा जी धर्मतत्वे मनुष्याला अखेरीस भगवत प्राप्ती प्राप्त करण्यास सहाय्य करतात त्याच धर्मतत्वांचा भगवंतांनी मनुष्याने स्वीकार करावा. अशा प्रकारे आपण या तात्पर्यात बघितलं. आणि श्रीकृष्णाच्या सुंदर रूपाकडे, मग श्रीकृष्ण म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण, म्हणजे आकर्षित करणारे, आणि ते सर्वाकर्षक असल्यामुळे त्यांचं नाव कृष्ण आहे. मनुष्य कृष्णांच्या सुंदर शक्तिमान रूपाद्वारे आकर्षित होतो, तो भाग्यवान होईल. विविध प्रकारचे योगी असतात आणि जे निर्विशेष ब्रह्मामध्ये, मग आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 पायऱ्या बघितल्या. पण ब्रह्म आणि परमात्मा यांच्यासाठी कसा आहे, थोडा खडतर आहे हा प्रवास, कारण ते भगवंतांच्या भगवान रूपाशी जोडले गेलेले नाहीयेत. पण निश्चितच जो साक्षात भगवान श्रीकृष्णाकडे आकर्षित होतो तो परिपूर्ण योगी होय. आणि म्हणूनच पूर्ण भावनेद्वारे कृष्ण भक्ती करणे हेच ज्ञानाचं परम गोपनीय असं सार आहे. संपूर्ण भगवद्गीतेचंही हे सार आहे. म्हणून ते जे गोपनीय भगवंतांनी तेव्हाही राजगुह्य म्हणजे ज्ञानाचा राजा असं हे ज्ञान भगवंतांनी दिलं भक्ती योगाचं, की तू मला शरण ये आणि जे काही तू करशील की पूर्ण भावनेद्वारे कृष्ण भक्ती करणे, कारण ती भावना महत्वाची आहे. नुसतंच वरवरच्या गोष्टी असून नाही चालत, तर ती आतून भावनिकता निश्चितच. भावाग्रही जनार्दन जसे भगवंत आहेत तसंच भक्तवत्सल आहेत, म्हणूनच भगवंत हे भक्ताच्या भावाला निश्चित जाणतात. म्हणून आपण भगवंतांनी सांगितलं ना, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती, की तुम्ही तो भाव अर्पण करा. तुम्ही फक्त पान, फळ, फूल आणि कळीभर पाणी दिलं तरी चालेल, पण तो भाव महत्वाचा आहे. आणि तो जर नसला, आज छान कथा सांगितलेली मी त्या ह्यांची ऐकली, कुठले आपले अमरीश प्रभू, नाही अमरीश नाही, अमरेंद्र प्रभू म्हणून आहेत, तर त्यांचं मी आता हे ऐकलं. तर त्यांनी काल सांगितलं की प्रभुपाद म्हणजे संडे फीस्ट चालू होती बरं का, याच अनुषंगाने, म्हणून ती कथा मी तुम्हाला तो प्रसंग शेअर करते. तर त्यांनी सांगितलं संडे फीस्ट म्हणजे रविवारी फीस्ट असते ना इस्कॉनमध्ये, तर ती चालू होती. आणि त्याच्यानंतर मग सगळे खात होते वगैरे आणि फीस्ट खात होते, तर प्रभुपादांना सुद्धा दिलं गेलं, भोग दिला गेला. आणि प्रभुपादांनी तो चाखला असा. आणि मग प्रभुपादांनी त्या तिथल्या शिष्याला, डिवोटीला विचारलं की आज प्रसाद किसने बनाया. तर मग प्रभूजी, मग तिथले ते शिष्य त्यांचे सांगतात की असं असं एक प्रोफेशनल आलेले आणि त्यांच्याकडून हा प्रसाद बनवून घेतलेला आहे, बाहेरून बोलवलेला आहे, इथले नाहीयेत तुम्ही डिवोटीज. आणि मग भगवंत म्हणतात म्हणे, म्हणूनच म्हणजे याच्यामध्ये भाव नाही हा, हे भगवंत स्वीकार नाही करणार, कारण तो भक्त नाहीये भगवंतांचा. आणि म्हणूनच त्या भावाग्रही, की तो भाव महत्वाचा आहे. आपण अन्न शिजवतो, आपण करताना आपल्या मनामध्ये विचार, मग आपण तो खूप आत्ता अगदी बिगिनर्स लेवलला आहोत, पण मग प्रभुपादांनी काय, नाही तर प्रभुपाद काय म्हणले असते, चला आवडलंय आणा, अजून आणा, थोडंसं अजून खाऊन घेतो मी आणि मग बघू आपण काय. पण तसं नाही, कारण प्रत्यक्ष शुद्ध भक्त, जे विशुद्ध भक्त आहेत भगवंतांचे, त्यांना माहिती आहे की हे भगवंत स्वीकार नाही करणार आहे, कारण भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. आणि म्हणून ती भक्ती महत्वाची आहे, तो भाव महत्वाचा आहे. भले एखादी एकच पदार्थ करा आणि तो तुम्ही भगवंतांना अर्पण करा, किंवा जसं म्हटलं पत्रम पुष्पम फलम तोयम, पण तो प्रेमाने आणि भक्ती भावाने भगवंतांना अर्पण करणे हे जास्त महत्वाचं आहे. म्हणून त्यामागचा तो भाव जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणूनच पूर्ण भावनेद्वारे कृष्ण भक्ती करणे हे ज्ञानाचे परम गोपनीय सार आहे. आणि संपूर्ण भगवद्गीतेचं पण हेच सार आहे. मग जे कर्मयोगी आहेत, ज्ञानयोगी आहेत, अष्टांग योगी आहेत, भक्त आहेत, सॉरी, त्या सगळ्यांनाच योगी म्हटले जाते, परंतु जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. म्हणूनच मा शुचा, की तू भयभीत होऊ नको, की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज, अहम इष्यामी माम शुचा, अहम, सॉरी, कुठे गेला माझं एक वाक्य गडबडले, अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामी मा शुचः. कारण तू घाबरू नकोस,
कारण तू माझा लाडका सखा आहेस हे भगवंतांनी आधीच्या श्लोकात सांगितलंच आहे. त्यामुळे तुला मी नक्की या पापांपासून मुक्त करील. या पापमयी ज्या क्रिया आहेत आणि त्या सिनफुल रिॲक्शन्स, त्याचे परिणाम, याच्यापासून मी तुला नक्कीच मुक्त करील. भगवंता सांगतात तू मला शरण ये पूर्ण. आणि म्हणूनच इथे आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की निश्चितच इथे ही भावना महत्वाची आहे. मा शुचिहा म्हणजे भयभीत होऊ नकोस, चिंताग्रस्त होऊ नकोस, मला संकोच. एकट्याला शरण आहे असंही त्यांनी म्हटलंय ना, माम एकम. हा, माम एकम शरणं व्रज. म्हणून सर्व धर्मान परित्यज्य माम एकम, की तू मला शरण ये. सगळ्या हम्म. सगळ्याचा या त्याग कर, सर्व धर्मांचा तू त्याग कर आणि तू फक्त मला शरण ये. हे भगवंत सांग. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. इदम ते ना तपस्काय, इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन, न चा शुश्रूषे वाचम न च माम योऽभ्यसूयति. हरे कृष्णा. मिनल माताजी. हा, वाचते. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हम्म. म्हणून भगवंत इथे सांगतायत की जो भगवंतांचा द्वेष करतो, मत्सर करतो. म्हणून जेव्हा अर्जुनाला भगवंतांनी 9व्या अध्यायामध्ये सांगितलं की हे ज्ञान मी तुला, हा ज्ञानाचा राजा मी तुला सांगतोय, कारण तू मत्सर करत नाहीस. म्हणून प्रत्येक दगड राजगुह्य, तेच प्रत्येक म्हणजे राजगुह्य म्हटलंय त्यांनी ना त्याला. राजकीय म्हणजे ज्ञानाचा राजा. आणि म्हणूनच तो भक्तीचा जो मार्ग आहे तो भगवंताने तिथे सर्व वर्णन केलेला आहे त्या 7 ते 12 या भक्ती योगाच्या टप्प्यावरती. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत की जो भक्त भगवंतांसाठी भक्त नाहीये आणि तो भगवंतांचा मत्सर करतोय. कारण कुठलीही गोष्ट बघा, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ, कामाला, क्रोधाला, लोभाला आपण परिवर्तित करू शकतो, की ती वासना आहे ती परिवर्तित होऊ शकते. पण हा मत्सर इतका वाईट असतो ना, की दुसऱ्याचं वाईट चिंतन आणि दुसऱ्याबद्दल मत्सर. जसं कोणाचं झालं, शिशुपालाचं झालं. शिशुपालाने कायम कंस झाले, शिशुपाल झाले, आयुष्यभर कृष्ण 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 केलं, पण भाव काय होता? मत्सराचा भाव, द्वेषाचा भाव. आणि म्हणूनच मग इथे भगवंत सांगतायत की ज्या प्रकारे जो माझा द्वेष करतो आहे त्याला हे परमगुह्य ज्ञान निश्चितच कधीही सांगू नये. कारण भगवंत म्हणतात बघा की कारण ही जी 4 प्रकारची लोक आहेत ना, नराधम आहेत, मायावादी, मायावादी नाही, मायावादी निर्विशेषवादी आहेत, पण जी नराधम आहेत, आसुर आहेत आणि आसुरी प्रवृत्तीचे असे नास्तिक लोक आहेत, त्यांचं आपण काही नाही करू शकत. म्हणून भगवंत म्हणतात ज्या मनुष्यांनी धर्म पद्धतीला अनुरूप अशी तपस्या केली नाही, कधीही कृष्ण भावनामय भक्तीचे, कृष्ण भावनामय भक्तीचे आचरण करण्याचा प्रयत्न केला नाही, शुद्ध भक्तीची सेवा केली नाही, विशेष करून जे श्रीकृष्ण हे केवळ एक ऐतिहासिक महापुरुष आहे असं मानतात किंवा श्रीकृष्णांच्या महानतेचा द्वेष करतात, त्यांना हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. तथापि कधी कधी पाहण्यात येते की श्रीकृष्णांचा द्वेष करीत त्यांची निरनिराळ्या प्रकारे उपासना करणारे आसुरी प्रवृत्तीचे लोक भौतिक लाभप्राप्तीसाठी भगवद्गीतेवर निरनिराळ्या पद्धतीने प्रवचन देण्याचा व्यवसाय करतात. परंतु जो कोणी श्रीकृष्णांना वास्तविकपणे जाणू इच्छितो त्याने भगवद्गीतेवरील असे भाष्य टाळणे आवश्यक आहे. कारण बसले येतो लोक हल्ली. म्हणून ज्या विश्वरूप दर्शनाला का दाखवलं अर्जुनाने? कारण मग आम्ही देव आहोत आणि सगळ्या दैवी स्वतःमध्ये असल्याच्या या सगळ्या कल्पना ज्या आहेत त्या निश्चितच जाणण्यासारख्या आहेत. आणि म्हणूनच मग जो कोणी श्रीकृष्णांना वास्तविकपणे जाणू इच्छितो त्याने भगवद्गीतेवरील असे भाष्य टाळणे आवश्यक आहे. वस्तुतः इंद्रियांच्या आहारी गेलेल्या लोकांना भगवद्गीतेचा उद्देश समजणे आवश्यक आहे. सॉरी, उद्देश समजणे शक्य नाही. इतकेच नव्हे तर एखादा मनुष्य इंद्रियाधीन नसेल व वैदिक शास्त्रांच्या सर्व नीती नियमांचे कठोरपणे पालन करतही असेल, परंतु तो जर भक्त नसेल तर तोही श्रीकृष्णांना जाणणे शक्य नाही. कारण भक्त भगवंतांसाठी विशेष असतो. आणि म्हणूनच जो स्वतःला भक्त समजतो आणि कृष्ण भावनामय कर्मामध्ये संलग्न झालेला नाही, तो सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की मीच परमेश्वर आहे आणि माझ्या समान अथवा माझ्याहून श्रेष्ठ असे काही नाही. त्यांच्या त्या प्रतिपादनामुळे अनेक लोक त्यांचा मत्सर करतात. बघा, देवाविषयी कुठेतरी मनामध्ये क्लेश हो, मनामध्ये सगळे अशी काय म्हणतात ना त्याला, की पापमय भावना त्यांच्याच मनात येत असतात. आणि म्हणूनच जे योग्य असेल ते श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलंय की मीच परमेश्वर आहे आणि माझ्या समान अथवा माझ्याहून श्रेष्ठ असे काहीच नाही. त्यांच्या या प्रतिपादनामुळे अनेक लोक त्यांचा मत्सर करतात. श्रीकृष्णांना द्वेष्टा करण्यासाठी
द्वेष श्रीकृष्णांचा द्वेष करण्यासाठी अनेक लोक आहेत. असे लोक भगवद्गीता जाणू शकत नसल्यामुळे त्यांना भगवद्गीता सांगू नये. श्रद्धाहीन व्यक्ती भगवद्गीता आणि श्रीकृष्णांना शरण जाऊ शकत नाही. प्रामाणिक शुद्ध भक्ताकडून श्रीकृष्ण अं, भक्ताकडून श्रीकृष्णांना जाणून घेतल्याविना कोणताही भगवद्गीतेवर भाष्य करण्याचे खटाटोप करू नये. अशा प्रकारे बघा सांगता येते की म्हणूनच मीच परमेश्वर आहे आणि माझ्या समान अथवा माझ्याहून श्रेष्ठ असे काही नाही. आणि या प्रतिपादनामुळे अनेक लोक, कारण मग त्यांना कुठेतरी वाटतं की हे स्वतः मी माझ्यापासूनच आहे, आणि म्हणून त्यांना ते तितकी त्यांचं नॉलेज नसतं, तितकं त्यांचं ज्ञान नसतं, आणि त्याच्यामुळे मग त्या काय की ते त्याचा मत्सर करू लागतात आणि श्रीकृष्णाचा द्वेष करण्यासाठी अनेक एक मिनिट, अनेक लोक आहेत. असे लोक भगवद्गीता जाणू शकत नसल्यामुळे त्यांना भगवद्गीता सांगू नये. कारण कसं आहे ना की शेवटी हा जो भाग आहे की हा नाजूक भाग आहे, तुम्ही कुणावरही कुठलंही नॉलेज लादू शकत नाही. पण येस, जर वेळ आली तर व्यवस्थितपणे करणे. आणि कोविड सारख्या काळामध्ये तर आपण म्हणतो ना की अनुभव कितीतरी आपण घेतलेला आहे की याच्याशी संदर्भातच असं नाहीये, पण कितीतरी गोष्टी आपण जाणतो की अक्षरशः लाईफ जगायला आपण शिकवलेलं आहे. आणि म्हणूनच मग इथे या संदर्भात की भगवंतांचा मत्सर करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना भगवंत सांगतायत की याचं ज्ञान निश्चितच भगवद्गीतेचं ज्ञान त्यांच्यासाठी नाही. नाही तर भगवद्गीता सगळ्यांसाठी हो, कुठलेच धर्म नाही आहेत. कारण भगवंतांनी फक्त वर्णाश्रम पद्धती केली, ना कोणाच्या धर्मानुसार, ना कोणाच्या बर्थडे आहे बाबा किंवा महिना आहे आणि वार आहे त्याच्यानुसार नाही. भगवंतांनी गुण आणि कर्माने हे सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति मक्तिं मयि परा कृत्वा मामे वैश्यसि संशयः मामे वैश्यत्य संशयः. हरे कृष्ण. हरे जो कृष्ण. मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. जे प्रसार करणार आहे जो मनुष्य. येस, परमगुह्य रहस्य सांगेल मग निश्चितच शुद्ध भक्ती प्राप्त होईल. आणि त्याला म्हणजे भगवंत ही खात्री देतात की तू काळजी करूच नको, तू भगवत धामाला जाणार आहेस, कारण तू घाबरू नकोस, तू हे सगळं सोडून तू मला शरण जा. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की भक्तांना हे परम गुह्य सांगेल त्याला निश्चितपणे की हे श्रवणम कीर्तनम, तुम्ही श्रवणम ही सेवा करतात, माझ्याकडनं कीर्तनमची सेवा मी करते, मग अशा प्रकारे जो याचं वर्णन करेल तो निश्चितच भगवत धामाला जाऊ शकेल. जेव्हा हा देह टाकू तेव्हा पुन्हा या भौतिकतेमध्ये परत यायचं नाही. इतका ऍटलिस्ट ठामपणे बोललं तरी आपण कुठेतरी हळूहळू काही जन्म घेऊन मग त्या पुन्हा या पृथ्वी तलावर येणार नाही. आणि म्हणूनच अशा शुद्ध भक्तीमुळे तो निश्चितपणे स्वगृही परत भगवत धामामध्ये जातो. आणि म्हणूनच मग श्रीकृष्णाने काय सांगितलेलं आहे की जो कोणी भगवद्गीतेला यथार्थ रूपामध्ये प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो त्याची भक्तीमध्ये प्रगती होईल. कारण जो भगवद्गीताचं ज्ञान आहे हे प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा हा जो खटाटोप असतो आणि या प्रकारे प्रयत्न केला जातो तो निश्चितच वाखाणण्याजोगा आहे. आणि त्याप्रमाणे ते निश्चितच स्वगृही आणि भगवत धामामध्ये परत जाऊ शकतात. हरे कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भवितां न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. येस विमल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. त्यांच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही आणि कधीही असा होणारच नाही. कोण सांगताय बघा की अशा प्रकारे भगवंतच सांगताहेत की असा हा शिष्य आहे भगवंतांचा आणि तो भगवंतांच्या परिसंवाद पवित्र संवादांचा अध्ययन करतोय आणि तो आपल्या बुद्धीद्वारे माझं पूजन करतो आहे. आणि भगवंत मग पुढचा श्लोक आपण घेऊया. श्रद्धावान सूयश्च शृणुयादपि नुयो नरः सोऽपि मुक्तां शुभालोकान् प्राप्नुया पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग काय होतं त्याला, की निश्चितच तो अशा धामाला पोचतो आणि त्याच्या त्याच्या पुण्यामध्ये म्हणजे तो निश्चितच पुण्यवान लोक जिथे वास करतात तेवढा त्याची पातळी तितकी तरी वाढू शकते. कारण तो श्रद्धेने आणि द्वेष न करता श्रवण करतो, की मी इतक्या माळा करतोय पण माझ्या एवढ्याच होत आहेत, त्या माणसाच्या इतक्या होत आहेत, मग असेच बसलं नाही तसंच आहे. म्हणजे कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्या फक्त फारकत घेण्यासाठी म्हणजे आपण म्हणतो ना की याचा संदर्भ इथे नाही, पण श्रद्धेने द्वेष न करता श्रवण करतो. म्हणजे कशा प्रकारे, तर कुठल्याही प्रकारचा मत्सराची भावना त्याच्यामध्ये नसते, कारण तो भक्त आहे. भक्त निश्चितच भगवंतांसाठी स्पेशल आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे तो पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकांची प्राप्ती करतो. की अशा प्रकारे मग तो श्रवण करतो आहे. पण मग जे काही आपण आता जसं म्हटलं आहे की प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी मग त्याचं कुटम बीजम फलम जे आहे की अशा प्रकारे निरनिराळ्या ज्या स्टेजेस आहेत, तर त्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की पुण्यवान लोक, मग हे जे आपण कुटुंबामध्ये करतो किंवा अशा प्रकारे ते जे पुण्यवान म्हणजे कसे असतात, ब्राह्मण लोक असतात. आणि एक ठराविक आपण जसं म्हटलं की वर्णाश्रम पद्धतीनुसार भगवंतांनी या सगळ्याचं डिव्हिजन केलेलं आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगता आहेत की जरी प्रत्येक मनुष्य हा भक्त नसला तरी हा तर ओके. पुण्यकर्मांचं फळ येतं. आपण कुठे होतो आता? ओके. जरी प्रत्येक मनुष्य हा भक्त नसला तरी श्रीकृष्णाचा द्वेष न करणारेही अनेक लोक आहेत. आणि श्रीकृष्ण हे भगवान केले श्रीकृष्ण हे भगवान आहेत यावर त्यांची श्रद्धाही असते. अशा लोकांनी जर प्रामाणिक भक्ताकडून श्रवण केले तर परिणामतः ते सर्व पापापासून तत्काळ मुक्त होतात आणि पुण्यमान व्यक्ती वास करतात त्या ग्रह लोकांची, म्हणजे त्यांना सर्व लोक स्वर्ग लोकांची प्राप्ती होते. पण पुन्हा तिथलं पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा ते सायकल चालूच राहतं आणि मग कलियुग, पुन्हा सत्ययुग, द्वापारयुग येईल. म्हणजे सत्य, त्रेता आणि द्वापारयुग आणि मग कलियुग आहे. तर अशा प्रकारे या कलियुगाबद्दल सांगताना आज प्राण चैतन्य प्रभूजी तेही सांगत होते की कशा प्रकारे हे इतकं इतकं स्पेशल आणि असे हे जे म्हणजे दुर्योधनाच्या विनाशकालामुळे हे युद्ध घडलं जातंय. आणि त्याप्रमाणे भगवंत सांगताय तिथे की काय शेअर केलं भगवंतांनी काल या संदर्भातच. ठीक आहे. मी काही सांगून म्हणजे मला एक काही त्याला शेअरिंग असं आठवत आहे की काही प्रसंग आहेत, काही संदर्भ आहेत. सो अजून त्याला थोडंसं खुलवता येतं, त्या विवेचन अजून आपण खोल करू शकतो. तर तुम्ही श्रवण करा. श्रवणम हे एक प्रकारचं सेवा आहे आणि जो मनुष्य शुद्ध होण्याचा प्रयत्न करीत नाही त्यालाही पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. अशा प्रकारे भगवंताचा विशुद्ध भक्त हा प्रत्येकाला सर्व पापासून मुक्त होण्यासाठी आणि श्रीमद भक्ती आणि भगवत मुक्त होण्यासाठी संधी उपलब्ध करून देतो. इथे त्यांनी ध्रुव लोकाची प्राप्ती होते असं म्हटलंय. कोणाला? म्हणजे जे शुद्ध भक्त आहेत मी, परंतु ते पूर्णतया शुद्ध झाले नाहीत, पुण्यमान आहेत, त्यांचा विश्वास आहे, परंतु ते म्हणजे शेवटचा पॅरेग्राफ बघितला मी आता, परंतु ते शुद्ध झालेले नाही, त्यांना ध्रुव महाराज निवास करीत असलेल्या ध्रुव लोकाची प्राप्ती होते. तोही हा अढळ हा, लोकच आहे ना, अढळ पदच आहे ना तेही. अढळ पद आहे. हो हो हो, ठीक आहे. मग तिथेही ते परत येऊ शकतात, म्हणजे क्षीणे पुण्य झालं की परत येऊ शकतात. एक्झॅक्टली. पुन्हा ती सायकल वरून खाली येत असते, कारण ते हम्म. पुण्यक्षीण झाल्यावर पुन्हा आपल्याला मृत्यू लोकांमध्ये जन्म मिळतो. कारण तेव्हा इतकं सुख उपभोगण्यासाठी ते असे आसुसलेले असतात की मग बाकी हम्म. कशाकडे लक्षच नसतं. आणि म्हणूनच त्यांचा विशेष असा ध्रुव नामक लोक हम्म. आहे. पुढचा श्लोक घेऊ आपण. कच्चिद्देच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चित् ज्ञानसम्मोहा प्रणश्यन्ते धनंजयः प्रणष्टते धनंजय. सॉरी. येस माताजी. विमल माताजींना वाचायचंय. हरे कृष्णा. विमल ए माताजी. पार्थ हा. हे हरे कृष्णा. ए पार्थ, ए धनंजय, तू हे एकाग्र चित्तेने श्रवण केलेस का? आणि तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले आहे का? हरे कृष्णा. आता भगवंत विचारता आहेत
की तू एकाग्र चित्ताने श्रवण केलंयस, तुझा मोह आणि ज्ञान आता नष्ट झालंय. कारण जिथे भगवंतांना अर्जुनाने विचारलेलं कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयस्यानिश्चितम गुरुही तन्मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्न. तिथे गुरूंना, भगवंतांना गुरु मानलेलं आहे आपलं. आणि जेव्हा पाऊस पडणार आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या या गोष्टी आहेत, तर तिथे कशा प्रकारे एकाग्र चित्ताने श्रवण करायचंय, तुझा मोह आणि अज्ञान. मग इतकं आपल्याला ते सेवेमध्ये आणि भक्तीमध्ये आपण मग्न करू शकतो की जे करतो आहे भगवंतांच्या सेवेमध्ये करायचंय. जे काही 5 मिनिटं तुम्ही देवासमोर उभा राहाल किंवा श्रवण कराल त्या गोष्टी, तेव्हा पूर्णपणे फोकस ठेवून तुम्ही त्या गोष्टींचा पूर्णपणे लाभ घेतला पाहिजे. एक मिनिट हा. हा झाला ना आपला? येस, आता श्रवण केले, नष्ट झाला. ओके. आता अशाच संदर्भाचे जे आधीचे श्लोक आहेत ते पण आपल्याला आठवू शकतात. अर्जुन वाच नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा स्मृतिर्लब्धा तत्त्वप्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देशः करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशययुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरी बोल. हरे कृष्ण. तसं म्हटलं ना भगवंतानी की अर्जुनाला आधीच्या श्लोकामध्ये बॉल इज इन हिज कोर्ट. आता भगवंतानी ज्ञान देण्याचं काम केलं. याच्या पुढे तुला काय जे हवं आहे ते तर तुझ्या इच्छे, तसं आपल्याला मायन्यूट इंडिपेंडन्स देऊ ठेवलंय भगवंतानी, की मग त्या गोष्टीमध्ये जायचं की नाही. तुम्हाला ते जरा 30-40% होतं, मग 50-50 यायला वेळ लागतो, पण कशा प्रकारे ते वयही असं असतं, सगळी जण जातात म्हटल्यावर. एक मिनिट हा. अशा प्रकारे ओके. आणि म्हणूनच अशा प्रकारे आत्मसंयमन, की हा मोह नष्ट झालेला आहे त्याचा आणि स्मृती पुन्हा प्राप्त झाली, अशा दृढ आणि संशयमुक्त झाल्यानंतर, की मग जेव्हा आपण म्हटलं की भगवंताने अर्जुनाने भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे आणि ते गुरु शिष्याचं नातं फुलत फुलत गेले. 11व्या अध्यायामध्ये अर्जुन म्हणतोय की मी इतका कसा काय असा वागू शकलो की मी तुमच्या बरोबर तुमचा अपमान केला आहे, तुमच्याबरोबर खाणं खाताना तुमची चेष्टा केलेली आहे, किती वेळेला तुमच्याशी चुकीच्या पद्धतीने वागलोय. परंतु हे सगळं भगवंत जेव्हा अर्जुनाचे गुरु झालेले आहेत 360 अंशातून ते त्यांना सगळं सांगणार आहेत. आणि म्हणूनच इथे अर्जुन आता ते ज्ञान घेतल्यानंतर म्हणतो आहे की हे कृष्ण, हे अच्युत. अच्युत म्हणजे इनफॉलिएबल, म्हणजे ते घसरू शकत नाहीत आणि त्यांचा कुठलेही भ्रम निराश होऊ शकत नाही. आणि माझा मोह आता नष्ट झाला आहे, तुमच्या कृपेने मला स्मृती परत आलेली आहे, प्राप्त झालेली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. सेवेचं महत्व खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत की तुझा मोह जर नष्ट झालेला आहे आणि स्मृती पुन्हा आलेली आहे, तर त्याप्रमाणे तू अर्जुनाने दाखवल्याप्रमाणे जीवांची स्वरूप स्थिती म्हणजे भगवंतांच्या आज्ञेनुसार कर्म करणे होय. तर मग आपल्याला एक संदर्भ, ठीक आहे, इथपासून वाचाल माताजी? एक मिनिट मी सांगते. तात्पर्यातलं का? काही आहे याचा भाग, पण आपण काही संदर्भांसाठी वाचूया. खूप छान दिलेला तात्पर्य आहे हे श्लोकांमध्ये. हा, इथपासून वाचा माताजी. या श्लोकातील मोह हा शब्द, हा म्हणजे दुसऱ्या पानावरचा. हा या हा श्लोकातील मोह हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. मोह हा शब्द ज्ञानाच्या विरोधी शब्द आहे. सर्व जीव भगवंतांचे नित्य सेवक आहेत हे जाणणे म्हणजेच वास्तविक ज्ञान होय. परंतु स्वतःला सेवक समजण्याऐवजी तो आपण सेवक नसून भौतिक प्रकृतीचा स्वामी आहोत असे मानतो. कारण त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते. हाच त्याचा संमोह होय. या मोहाला भगवंतांच्या अथवा शुद्ध भक्ताच्या कृपेने नष्ट करता येते. जेव्हा असा मोह नष्ट झाल्यावर तो कृष्ण भावना भावित कर्म करण्याचे मान्य करतो. शेवटपर्यंत वाचायचे. मोह नष्ट झाला की कृष्ण भावना म्हणजे श्रीकृष्णांच्या येस. आज्ञेनुसार कर्म करणे होय. बहिरंगा शक्तीने
मोहित झाल्यामुळे जीव जाणत नाहीत की भगवंत हे पूर्ण ज्ञानमय आणि वास्तविक प्रभू आहेत. आपल्या इच्छेनुसार ते भक्ताला काहीही प्रदान करू शकतात. सर्वांचेच मित्र असतात आणि भक्तांविषयी त्यांना विशेष प्रेम असते. ते या भौतिक प्रकृतीचे आणि सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. तेच अव्ययी काळाचेही नियंत्रक आहेत. ते सर्व ऐश्वर्यांनी व सर्व शक्तींनी परिपूर्ण आहेत. भगवंत आपल्या भक्ताच्या पूर्णपणे अधीन होऊ शकतात. जो मनुष्य त्यांना जाणत नाही तो निश्चितच मायेच्या अधीन असतो आणि असा मनुष्य भक्त न होता मायेचा सेवक बनतो. तथापि भगवंतांकडून भगवद्गीता ऐकल्यावरती अर्जुन मोहमुक्त झाला. तो जाणू शकला की श्रीकृष्ण हेच केवळ आपले मित्रच नसून साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत. तो भगवंतांना तत्वतः जाणू शकला. म्हणून भगवद्गीतेचे अध्ययन करणे म्हणजेच श्रीकृष्णांना तत्वतः जाणणे होय. परिपूर्ण ज्ञानाने युक्त झाल्यावर मनुष्य स्वाभाविकतःच श्रीकृष्णांना शरण जातो. जेव्हा अर्जुनाने जाणले की अनावश्यक लोकसंख्येमध्ये घट करणे ही श्रीकृष्णांचीच योजना आहे, तेव्हा त्याने श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्याचे मान्य केले. भगवंतांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्यासाठी त्याने पुन्हा धनुष्यबाण व शस्त्रास्त्रे धारण केली. जिथे तो असमंजस झाला होता, इनडिसिसिव्ह हे हो. लास्ट कारण आहे आणि निश्चितच असमंजस झालेला आहे अशा अर्जुनाला आता काहीतरी उमगलं आहे आणि भगवंत सांगतायत की अशा प्रकारे कुठलं ज्ञान मी तुला प्रदान केलेलं आहे. आणि मग त्याला ती गिल्ट फिलिंग पण नक्कीच आहे की ज्याच्यामुळे त्याच्या म्हणजे त्याच्यातून मनुष्य संहार होईल याची भीती होती त्याला. हा हा मनुष्य संहार होईल याची भीती होतीच. परंतु कृष्णाला मुख्य म्हणजे आधी त्यांनी सांगितलंच ना, हळूहळू त्याचं मन तयार होतंय पण त्याला लढायचं नाही. आता जेव्हा भगवंत विचार ना तपस काय की कशा प्रकारे तू कुठल्या गोष्टीचा विचार करून आणि हे करतो आहेस. आणि म्हणून आपण त्या श्लोकामध्ये बघतो की करिष्ये वचनम प्रवत हे नाही सॉरी हा तू सांगशील तसं मी आता करतो. येस येस तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करू शकतो. येस हे खालच्या ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळं वाक्य. श्रीकृष्णांचीच योजना आहे की त्याने श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार शुद्ध करण्याचे मान्य केले आणि भगवंतांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्यासाठी त्याने पुन्हा धनुष्यबाण आणि शस्त्रास्त्रे धारण केलेली आहेत. आता पुढे कोण सांगताय बघा, ही जी वित्तम बातमी सगळे सांगताय तो संजय. आणि संजय आपल्या राजाला तिथे दालनात बसून सगळं आपण व्हिडिओ कॉल कसं करतो स्काईपवर बोलणं, म्हणजे हे सगळं त्या काही नाही हो, पण परंतु अशा प्रकारे या गोष्टींचा सिग्निफिकन्स असतो आणि म्हणूनच त्याप्रमाणे आपण पुढच्या श्लोकावरती जाऊ. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थेय च मनात्मनः संवादी एक मिनिट, संवादमिम श्रौषत् रोमहर्षणम सॉरी थोडस हिंदी फोडून त्याची चाल गेली. येस माताजी, विमल माताजी. हा माताजी. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचक आहे. तात्पर्य वाचायचं माझं. तात्पर्य वाचा, चालेल, झालंय संपत आले. तात्पर्य भगवद्गीतेच्या प्रारंभी धृतराष्ट्राने संजयला विचारले की कुरुक्षेत्राच्या भूमीवर काय घडले. संजयने गुरु व्यासदेव यांच्या कृपेने साऱ्या घटना संजयच्या हृदयामध्ये स्फुरत होत्या. याप्रमाणे त्याने युद्धभूमीचा सारांश वर्णित केला. त्या ठिकाणी घडलेले संवाद हा अत्यंत अद्भुत होता, कारण दोन महात्म्यामधील असा महत्वपूर्ण संवाद कधी घडला नव्हता आणि कधी घडणारही नव्हता. हा संवाद अद्भुत असल्याचे आणखी एक कारण म्हणजे भगवंत आपल्या शक्तीविषयी आणि स्वतःविषयी जीवांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महान भगवत भक्त अर्जुनाला सांगत होते. श्रीकृष्णांना जाणण्यासाठी जर आपण अर्जुनाच्या चरणचिन्हाचे अनुसरण केले तर आपले जीवन सुखी आणि शांतिमय होईल. संजयला हे कळून चुकले आणि जसजसे तो हे जाणू लागला तसा त्याने धृतराष्ट्राला हा संवाद कथन केला. आता निष्कर्ष काढण्यात आला आहे की जेथे जेथे श्रीकृष्ण आणि अर्जुन
आहे ते विजयच आहे. हरे कृष्णा. इट गोज विदाउट सेइंग. त्यामुळे तिथे विजय हा हमखास आहे. हे प्रत्येक पहिल्या अध्यायाच संजयाने सांगितलंय धृतराष्ट्राला. आणि जे दिसतंय की 11वा अध्याय भगवंत म्हणतायत की तुला तू मारायची गरजच नाही, सव्यसाची, की कशा प्रकारे तू एक उत्तम धनुर्धर आहेस आणि जे काही तुला न्यायचं बरोबर ते त्याप्रमाणे तू स्वतःला त्याप्रमाणे हे कर. आणि म्हणूनच संजय हे सगळं आपल्या राजाला कथन करतो आहे. आता हा कुठला प्रसंग दिलेला त्यांनी की 2 महात्म्यांमधील असा महत्वपूर्ण संवाद कधी घडला नव्हता आणि कधी घडणारही नव्हता. संवाद अद्भुत असण्याचे एक कारण म्हणजे भगवंत आपल्या शक्तीविषयी स्वतःशी जीवनाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महान भगवत भक्त अर्जुनाला सांगत होते. श्रीकृष्णांना जाणण्यासाठी जर आपण अर्जुनाच्या पदचिन्हाचे अनुसरण केले, चरणचिन्हांचे अनुसरण केले तर आपले जीवन सुखी आणि शांतमय होईल. आणि संजयाला हे कळून चुकले की जसे जसे तो हे जाणू लागला तसा तसा त्याने धृतराष्ट्राला हा संवाद कथन केला आणि त्याप्रमाणे निष्कर्ष काढला गेला की श्रीकृष्ण अर्जुन जेथे जेथे आहे तिथे तिथे विजय हा नक्कीच आहे. व्यास प्रसादाच्युतवानेत गुह्यमहं परम योग योगेश्वरात कृष्णा स्वरात विष्णू योगम योगेश्वर कृष्णात साक्षात कथयत. परत एकदा आपण वाचूया छान. व्यास प्रसादाच्युतवानेद गुह्यमहं परम योगम योगेश्वर कृष्णात साक्षात कथयत स्वयं. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माताजी वाचा. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य वाचूया आता. 1-2 श्लोक आहेत आपले, तर अजून खुलासा होईल आपल्याला. संजय सांगतोय धृतराष्ट्राला सगळं. वाचते. तात्पर्य. व्यासदेव हे संजयाचे आध्यात्मिक गुरु होते आणि संजय मान्य करतो की व्यासकृपेद्वारेच तो भगवंतांना जाणू शकला. याचाच अर्थ असा आहे की मनुष्याने भगवान श्रीकृष्णांना प्रत्यक्ष न जाणता आध्यात्मिक गुरुच्या माध्यमाद्वारे जाणले पाहिजे. आध्यात्मिक गुरु हा पारदर्शक माध्यमाप्रमाणे आहे आणि या माध्यमाद्वारे भगवंतांची प्रत्यक्ष अनुभूती होते. हेच गुरु शिष्य परंपरेचे रहस्य आहे. जेव्हा आध्यात्मिक गुरु हा अधिकृत असतो तेव्हा अर्जुनाप्रमाणेच मनुष्य भगवद्गीतेचे प्रत्यक्षपणे श्रवण करू शकतो. संपूर्ण भूतलावर अनेक योगी आहेत, परंतु श्रीकृष्ण योगेश्वर आहेत. भगवंतांना शरण जाणे हा त्यांचा उपदेश भगवद्गीतेमध्ये स्पष्ट सांगितला आहे. जो कोणी श्रीकृष्णांना शरण जातो तोच सर्वोत्तम योगी होय. या विधानाची पुष्टी 6व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्येही करण्यात आली आहे. योगिनाम अपि सर्वेषाम. बरोबर. नारद मुनी हे श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष शिष्य आणि व्यासदेवांचे गुरु आहेत. म्हणून अर्जुनाप्रमाणे व्यासदेवही तितकेच प्रमाणित आहेत. संजय हा व्यासदेवांचा प्रत्यक्ष शिष्य आहे. यास्तव व्यासदेवांच्या कृपेमुळे संजयाच्या इंद्रियांचे शुद्धीकरण झाले आणि तो श्रीकृष्णांना प्रत्यक्ष पाहू आणि ऐकू शकला. जो साक्षात श्रीकृष्णांकडून श्रवण करतो तो हे गुह्य ज्ञान जाणू शकतो. जर मनुष्य अशा गुरुशिष्य परंपरेमध्ये नसेल तर तो श्रीकृष्णांद्वारे श्रवण करू शकत नाही. त्यामुळे निदान भगवद्गीता समजण्याच्या बाबतीत तरी अशा मनुष्याचे ज्ञान नेहमीच अपूर्ण राहते. भगवद्गीतेमध्ये कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग या सर्व प्रकारच्या योग पद्धतींचे वर्णन करण्यात आले आहे. श्रीकृष्ण हे या सर्व प्रकारच्या योग पद्धतींचे स्वामी आहेत. तथापि हे जाणले पाहिजे की ज्याप्रमाणे श्रीकृष्णांना प्रत्यक्षपणे जाणण्या इतपत अर्जुन भाग्यवान होता, त्याप्रमाणे व्यासदेवांच्या कृपेमुळे संजयही श्रीकृष्णांकडून प्रत्यक्षपणे श्रवण करू शकला. वस्तुतः श्रीकृष्णांपासून साक्षात श्रवण करणे आणि व्यासदेवांसारख्या प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या माध्यमातून श्रीकृष्णांना ऐकणे यात मुळीच भेद नाही. आध्यात्मिक गुरु
हा व्यासदेवांचाही प्रतिनिधी असतो. म्हणून वैदिक पद्धतीप्रमाणे आध्यात्मिक गुरुच्या जन्मतिथीला त्यांचे शिष्य व्यासपूजा नामक उत्सव साजरा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. व्यासपूजा करतो आपण, व्यास पूजा करतो आपण. येस, खूप सुंदर आहे गुरुपौर्णिमेला. हे पण तात्पर्य, की ज्याच्यामध्ये खूप सुंदर प्रकारे दिलेलं आहे आपल्याला, हम्म. की उत्तम आध्यात्मिक गुरु आणि म्हणूनच व्यासदेवांच्या कृपेने, जसं संजय हा पण व्यासांचा, की ही जी दिव्य दृष्टी संजयाला दिलेली ह्या व्यासांच्या कृपेने मिळालेली. धृतराष्ट्राला तर काहीच, त्याला आपली मुलं सुद्धा ओळखता येत नव्हती, त्याला हे दिव्य दृष्टी देऊन तो म्हणाला मला नाही उपयोग. त्याचा जो प्रामाणिक सचिव आहे संजय, त्यालाही व्यासदेवांच्या कृपेने मिळाली. आणि अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मिळाली. आणि हे अर्जुनाला, योगेश्वर श्रीकृष्ण हे अर्जुनाला सांगत होते, हेच संजयाने ऐकले आणि तो आपलं सगळं आपल्या राजाला सांगतो आहे. म्हणूनच अर्जुनाप्रमाणे मनुष्य भगवद्गीतेचे प्रत्यक्षपणे श्रवण करू शकतो. संपूर्ण भूतलावर अनेक योगी आहेत, सगळे बाकी योगी आहेत, कर्मयोग करणारे, ज्ञानयोग करणारे, अष्टांग योग करणारे, परंतु भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलंय की योगीनाम अपि सर्वेषां, की भक्तीचा हा जो मार्ग आहे हा लिफ्टचा मार्ग आहे. आणि म्हणूनच आपल्याला कळतं की अशा प्रकारे नारद मुनींचं उदाहरण इथे दिलेलं आहे, की आणि मग आपल्याला जे उदाहरण म्हणजे या संदर्भातलं जे उदाहरण एक आपण बघितलेलं आहे, मला वाटतं त्याचा कॅल्क्युलेशन नाही, ठीक आहे. नारद मुनी हे श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष शिष्य आणि व्यासदेवांचे गुरु आहेत. की बघा, योगी नाम अपि सर्वेशाम ते झालं आपलं सांगून, अर्जुनाप्रमाणे व्यासदेवही तितकेच प्रामाणिक आहेत. संजय हा व्यासदेवांचा प्रत्यक्ष शिष्य आहे. यास्त व्यासदेवांच्या कृपेमुळे संजयाच्या इंद्रियांचे शुद्धीकरण झाले आणि तो श्रीकृष्णांना प्रत्यक्षपणे पाहू आणि ऐकू शकला. कारण तितकी शुद्धता त्याच्यामध्ये आली, कारण त्याला ठाम होतो, त्याला कुठेही शंका नव्हती कशाची, पण तो आपल्या राजाला ते सगळं सांगत असतो. आणि मग ते बरोबर त्याप्रमाणे सांगून कशा प्रकारे भगवंत त्यांनी सांगितलेलं आहे पुढे जाऊन आपल्याला 78व्या श्लोकामध्ये सांगतच आहेत, की जिथे प्रत्यक्ष भगवान आहेत, जिथे धनुर्धर अर्जुन आहे, तिथे हा विजय असणारच. पहिल्या अध्यायामध्येच याची कारण सांगितलेली आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे जाणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मनुष्य अशा गुरुशिष्य परंपरेमध्ये नसेल तर तो श्रीकृष्णांद्वारे श्रवण करू शकत नाही. त्यामुळे निदान भगवद्गीता समजण्याच्या बाबतीत तरी मनुष्याने असे ज्ञानच ग्रहण केले पाहिजे, नाही तर मनुष्याचं हे ज्ञान अपूर्ण राहतं. राजन संस्कृत्य संस्मृत्य संवादमिममद्भुतम् केशवार्जुन योगो पुण्यम ऋष्यामि च मुहुर्मुहुः. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. दिसत नाही माताजी. तर नाहीये, एक सेकंड ना. आपला हा श्लोक झालाय ना. येस, 76. ओके, 76वा आहे. येस माताजी. संजय, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार शरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत हर्ष आहे. होत आहे. राजन संस्मृत्य संवादमिम अद्भुतम, की हा अद्भुत संवाद आहे. संवादमिम अद्भुतम केशवार्जुन, म्हणजे केशव आणि अर्जुनामधला, की पुण्यम ऋष्यामीच्या मुहुर्मुहुः, की मला तो इतका पुन्हा पुन्हा आठवून मला ते, कारण जी काही संवाद आहेत ते सगळे संजयाच्या कानावर पडलेत आणि त्यांनी ते प्रत्यक्ष ऐकलेले आहेत. आणि म्हणूनच तो सांगतो आहे की हे संवाद ऐकून मला अत्यंत आनंद होत आहे, की भगवद्गीतेचं ज्ञान इतकं दिव्य आहे की जो कोणी अर्जुन आणि श्रीकृष्ण यांचा संवाद जाणतो तो पुण्यवान होतो. कारण आपण म्हणतो श्रवणम कीर्तनम, की श्रवणम ही सेवा आहे आणि कीर्तनम म्हणजे कीर्तन सांगणारा हा सुद्धा तितकीच सेवा करतोय भगवंतांची आणि ऐकणाराही. आणि असं हे दिव्य ज्ञान ऐकायची ही संधी मिळालेली आहे आणि संवादांचं त्याला कधीही विस्मरण होत नाही. हीच आध्यात्मिक जीवनाची दिव्य स्थिती आहे. आणि दुसऱ्या शब्दात म्हणतायत, जो मनुष्य योग्य मार्गाने अर्थात प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून श्रवण करतो त्याला परिपूर्ण कृष्ण भावनेची प्राप्ती होते. भगवद्गीतेचा सखोल अभ्यास करणं, म्हणून प्रभुपाद म्हणतात 6 वेळा 10 वेळा नाही 18 वेळा भगवद्गीता वाचल्यानंतर कुठेतरी ती भगवद्गीता कळून ती आचरणात आणणं, मला वाटतं हे जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तो खरा टास्क आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की कृष्ण भावनेच्या प्रभावामुळे मनुष्य अधिकाधिक प्रबुद्ध होत जातो आणि केवळ अल्पकाळानेच नव्हे तर क्षणोक्षणी तो हर्षमय जीवनाचा आनंद घेतो. जसं भगवंताने सांगितलेलं आहे की सच्चित आनंद, की तू या धामाला की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज, आणि
अहम सर्व पापेभ्यो अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः, की तू भयभीत होऊ नकोस, कारण तू खात्रीने विदाउट फेल तू निश्चित भगवंत आम्हाला इतकी खात्री देत आहे तो भगवंत, आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंत सांगत आहे. हे या सगळ्या संवादाचा निश्चितच संजयाला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. 77वा राहिलाय ना आपला. येस, नाही हा झाला आपला, सॉरी. 77. येस, नाही 77 झाला माताजी ना. हा सॉरी, 76 तसाच सेम झाला. आहे ना तो. संस्मृत्य आहे, त्याच्यामुळे मी एकदम कन्फ्युज हा, झाले. तो शब्द म्हणजे आठवून संस्मृत्य रूपम अत्यद्भुतम हरे विस्मयो मे महाद्राजम ऋष्यामी च पुनः पुनः. हरे कृष्ण. योजना माताजी वाचू शकतात का? आल्यात आपल्या बरोबर. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण माताजी. माताजी पण हे आल्यात. राजा, वाचा माताजी, वाचा. 77 आहे ना. हो, हा. हे 77. राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. तात्पर्य वाचायचंय का माताजी? वाचूया वाचूया, दोनच हो. श्लोक राहिले. असे दिसून येते की व्यासदेवांच्या कृपेने संजयालाही श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रकट केलेले विश्वरूप पाहता आले. अर्थात असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांनी पूर्वी कधीच असे रूप प्रकट केले नव्हते. हे रूप केवळ अर्जुनालाच प्रकट करण्यात आले होते. तरीही अर्जुनाला जेव्हा हे रूप दाखविण्यात येत होते, तेव्हा काही महान भक्त ही श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहू शकले, आणि त्या महान भक्तांपैकी व्यासदेव हे एक आहेत. ते एक महान भगवत भक्त आहेत आणि श्रीकृष्णांचे एक शक्तिशाली अवतार आहेत. व्यासदेवांनी हे आपला शिष्य संजय याला प्रकट केले. संजयाने श्रीकृष्णांच्या त्या अद्भुत रूपाचे स्मरण केले व त्यामुळे तो वारंवार हर्षित होत होता. हरे कृष्ण माताजी. संजयाला इतकी छान संधी मिळालेली होती बघा, की व्यासदेवांच्या कृपेने, आणि म्हणूनच तो महान भगवत भक्त आहे. जसं व्यासदेव आहेत त्याचप्रमाणे शिष्य संजयाला सुद्धा व्यासदेवांनी एक भगवत भक्त म्हटलंय, की अशा प्रकारे श्रीकृष्णांचा एक शक्तिशाली अवतार आहे. आणि व्यासदेव म्हणजे त्यांचा हा सुद्धा त्यांचाच अवतार आहे श्रीकृष्णांचा, आणि म्हणूनच हे आपला शिष्य संजय याला त्यांनी प्रकट केलं, आणि संजयाने श्रीकृष्णांच्या त्या अद्भुत रूपाचं स्मरण करून त्या वारंवार तो हर्षित होत होता, की व्यासदेवांच्या कृपेने त्याला दिव्य दृष्टी मिळालेली आहे. आणि म्हणूनच अर्जुनाला जे विश्वरूप दाखवलेलं आहे तेही त्या संजयाला बघायला मिळालं. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी पूर्वी कधीच असं रूप प्रकट केलेलं नव्हतं, आणि हे रूप केवळ अर्जुनालाच प्रकट करण्यात आलेले होते. तरी अर्जुनाला जेव्हा हे रूप दाखवण्यात आले तेव्हा काही महान भक्त, मग अनेक देवाधिदेवांना सुद्धा हे भक्त रूप बघायला मिळालं. तसंच भगवंतांचं परमात्मा आणि भगवान रूप बघण्यासाठी सुद्धा देव आसुसलेले असतात, की अशा प्रकारे देवकीच्या दालनाच्या बाहेर जसं म्हटलं तिथे, की देव तिथे की कधी भगवंत देवकी मातेच्या पोटी जन्माला येत आहेत आणि कधी तो मनुष्य रूप कधी प्रकट होत आहेत भगवंत, हे बघण्यासाठी निश्चितच असं हे दुर्मिळ दृश्य बघण्यासाठी देवाधिदेव अनेक देव सुद्धा आसुसलेले होते. आणि म्हणूनच एक महान भगवत भक्त, की ते एक महान भगवत भक्त आहेत. आणि अशा प्रकारे हा अवतार, आणि ते संजयाला पुन्हा पुन्हा याचं विस्मरण होऊन पुन्हा पुन्हा त्याला याच्यातून आनंद होत आहे. आणि म्हणूनच ही दिव्य दृष्टी फक्त व्यासांच्या कृपेने संजयाला मिळालेली होती. माताजी, श्लोक मी वाचू शेवटचा? वाचा वाचा, चला वाचा. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. तीनदा वाचा माताजी हा श्लोक. हा, शेवटचा श्लोक 3दा वाचतो. शेवटचा श्लोक 3दा वाचा. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरी बोल, हरी बोल. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे खूप छान. कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य आहे, विजय आहे, असामान्य सामर्थ्य आहे आणि नीती आहे. हे संजयाने सांगितलेलं आहे, की संजय याच्या तोंडी हे सगळे श्लोक दिलेले आहेत. आणि म्हणूनच व्यासदेवांच्या कृपेने अशा या भगवत भक्ताला सुद्धा ही संधी मिळालेली आहे. आणि तो सांगतोय धृतराष्ट्राला, पण तिथे कुठे हो, तिथे कुठलेच काही म्हणतो ना, की कुठेतरी
कपटाने आणि दुष्ट प्रवृत्तीने इतकं ते मन असं हे झालेलं असतं की राक्षसी प्रवृत्ती असते ती, आणि त्याच्यामुळे तोही आणि त्याचा मुलगाही की विनाशकाले विपरीत बुद्धी आलेली असते, झालेली असते. परंतु तिथे संजयाने निश्चितच ज्या व्यासदेवांच्या कृपेने त्यांना ही दिव्य दृष्टी मिळालेली, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा हे सगळे संवाद ऐकून जो हर्षित होत होता, तोच धृतराष्ट्रांना सांगत होता की जिथे जिथे योगेश्वर कृष्ण, या पहिल्या अध्यायातच याची कारणं सांगितलेली की पहिलंच कारण हे ऋषिकेश आहेत की जिथे भगवंत आहेत, आणि म्हणूनच ज्या अर्जुनाने भगवंतांना मागून घेतलेलं आहे, आणि म्हणून जिथे ऋषिकेश आहेत तिथे निश्चितच, आणि जिथे धनुर्धर अर्जुन आहे, की जिथे पार्थ आहे, आणि जिथे योगेश्वर आहे, तिथे निश्चितच हा विजय आहे आणि ही नीती आहे, कारण तो धर्म आहे, ती नीती आणि त्या धर्माचाच विजय होणार आहे. आणि असामान्य असं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे, ऐश्वर्य आहे, की आपण बघतोय हो षड ऐश्वर्याने परिपूर्ण असे भगवंत जेव्हा अर्जुनाबरोबर आहेत, तेव्हा भगवंत काय कमी असणार आहे तिथे. मग त्यांची सेना ज्या दुर्योधनाने मागितली त्याला निश्चितच याची काही कल्पना नव्हती, परंतु त्या अर्जुनाला मात्र भगवंत काय आहेत, आणि म्हणूनच भगवंत आपल्या बरोबर आहेत, तर निश्चितच विजय हा आहे. सो मीनल माताजी वाचा, तुम्ही वाचणार, कोण वाचणार? योजना कुठपासून माताजींनी वाचू? तात्पर्य सगळं वाचू? मीनल माता, हो हो वाचूया, आपण आज सगळं वाचूया. वाचते. हरे कृष्ण. भगवद्गीतेचा प्रारंभ धृतराष्ट्राच्या विचारणेद्वारे झाला. भीष्म, द्रोण आणि कर्ण आदी महान योद्ध्यांच्या सहाय्यामुळे आपले पुत्र युद्धामध्ये विजयी होतील अशी त्याला आशा होती. आपल्या पक्षाचा विजय होणार अशी त्याला आशा होती. परंतु युद्धभूमीवरील परिस्थितीचे वर्णन केल्यानंतर संजय राजाला म्हणाला की तुम्ही विजयाची आशा करीत आहात, परंतु माझे मत आहे की ज्या ठिकाणी श्रीकृष्ण आणि अर्जुन उपस्थित आहेत तेथे सर्व सद्भाग्य असते. त्याने निश्चितपणे स्पष्ट केले की धृतराष्ट्र आपल्या पक्षाच्या विजयाची अपेक्षाच करू शकत नाही. अर्जुनाच्या पक्षाचा विजय हा निश्चित होता, कारण श्रीकृष्ण त्या पक्षामध्ये उपस्थित होते. श्रीकृष्णांनी अर्जुनाचे सारथ्य स्वीकारणे हे ऐश्वर्याचेच एक प्रतीक आहे. श्रीकृष्ण हे सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत आणि वैराग्य हे त्यापैकीच एक आहे. अशा वैराग्याची अनेक उदाहरणे आहेत, कारण श्रीकृष्ण हे वैराग्याचेही स्वामी आहेत. वास्तविकपणे युद्ध हे दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये होते. अर्जुन हा आपला थोरला बंधू युधिष्ठिर याच्या वतीने युद्ध करीत होता. श्रीकृष्ण आणि अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने असल्यामुळे युधिष्ठिराचा विजय निश्चित होता. जगावरती कोण राज्य करणार याचा युद्धामुळे निर्णय होणार होता. जगाची सत्ता ही युधिष्ठिरांकडे जाईल अशी संजयाने भविष्यवाणी केली. या ठिकाणी असेही म्हटले आहे की युधिष्ठिरांनी युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यावर राज्याची अधिकाधिक भरभराट होईल, कारण तो पुण्यवान आणि धर्मनिष्ठच होता असे नव्हे, तर तो दृढ सदाचारीही होता. त्याने आपल्या आयुष्यात कधीही असत्य भाषण केले नाही. अनेक अल्पबुद्धी लोकांना वाटते की भगवद्गीता म्हणजे युद्धभूमीवरती घडलेली दोन मित्रांमधील केवळ एक चर्चा आहे. तथापि असे पुस्तक शास्त्र म्हणून प्रमाणित होऊ शकत नाही. काही जण विरोध दर्शवतील की अर्जुनाला युद्ध करण्यास श्रीकृष्णांनीच उद्युक्त केले आणि असे युद्ध हे अनैतिकच होते. परंतु वस्तुस्थिती ही आहे की भगवद्गीता म्हणजे नैतिकतेचा सर्वश्रेष्ठ उपदेश आहे. सर्वश्रेष्ठ नैतिकता ही 9व्या अध्यायातील 34व्या श्लोकामध्ये सांगण्यात आली आहे. मन्मना भव मद्भक्त. मनुष्याने कृष्ण भक्त बनणे आवश्यक आहे आणि श्रीकृष्णांना शरण जाणे हेच सर्व धर्मांचे सार आहे. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकम शरणं व्रज. भगवद्गीतेतील उपदेश म्हणजे सर्वश्रेष्ठ धर्म आणि सर्वश्रेष्ठ नैतिकतेचा मार्ग आहे. इतर सर्व मार्ग हे शुद्धीकरण करण्यासाठी आणि या मार्गाप्रत उन्नती करण्यासाठी असतील. गीतेतील शेवटचा उपदेश म्हणजे धर्म आणि नैतिकतेचा अंतिम उपदेश होय. तो म्हणजे श्रीकृष्णांना शरण जाणे होय. 18व्या अध्यायाचा हाच निर्णय आहे. भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की आत्मसाक्षात्काराकरिता ज्ञान आणि ध्यान हेही मार्ग आहेत, परंतु श्रीकृष्णांना शरण जाणे ही परमोच्च संसिद्धी आहे. भगवद्गीतेचे हेच सार आहे. विविध कर्मविधींना
आणि वर्णाश्रम पद्धतीला अनुसरून असणारा नियामक तत्वाचा मार्ग हा ज्ञानाचा गुह्य मार्ग असू शकेल. परंतु जरी गृहस्थ आहेत तरी धार्मिक कर्मकांडे, ध्यान आणि ज्ञानाचे अनुशीलन ही त्यापेक्षा अधिक गुह्य आहेत आणि परिपूर्ण कृष्ण भावनामय भक्तीद्वारे श्रीकृष्णांना शरण जाणे हे परमगुह्य ज्ञान आहे आणि हेच 18व्या अध्यायाचे सार आहे. भगवद्गीतेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे गीतेमध्ये परमसत्य म्हणून प्रतिपादन केले आहे. परमसत्याची अनुभूती ही निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या 3 रूपांमध्ये होते. परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान म्हणजेच श्रीकृष्णांचे परिपूर्ण ज्ञान होय. मनुष्याने जर श्रीकृष्णांचे ज्ञान प्राप्त केले तर त्याच्यासाठी ज्ञानाचे इतर सर्व विभाग हे आंशिक ज्ञानाप्रमाणेच आहेत. श्रीकृष्ण हे दिव्य आहेत कारण ते सदैव आपल्या अंतरंगा शक्तीमध्ये स्थित असतात. जीव हे त्यांच्या शक्तीपासून प्रकट होतात आणि त्यांचे वर्गीकरण नित्यबद्ध आणि नित्यमुक्त या 2 वर्गांमध्ये करण्यात येते. असे जीव असंख्य आहेत आणि ते श्रीकृष्णांचे अंश आहेत. भौतिक शक्ती ही 24 तत्वांमध्ये प्रकट होते. शाश्वत कालतत्वामुळे सृष्टी प्रकट होते आणि बहिरंगा शक्तीद्वारे हिची निर्मिती आणि प्रलय होतो. ही प्राकृतिक सृष्टी सतत प्रकट आणि अप्रकट होत असते. भगवद्गीतेमध्ये ईश्वर, प्रकृती, जीव, शाश्वत काल आणि कर्म या 5 प्रमुख विषयांची चर्चा करण्यात आली आहे. ही सर्व तत्वे भगवान श्रीकृष्णांच्या अधीन आहेत. परमसत्याच्या सर्व संकल्पना, निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि इतर कोणतीही दिव्यत्वाची संकल्पना ही भगवंतांच्या ज्ञानामध्ये अंतर्भूत होते. वरकरणी जरी भगवान, जीव, भौतिक प्रकृती आणि काल हे भिन्न प्रतीत होत असले तरी यापैकी कोणतेही तत्व परमसत्यापासून अलग नाही. परंतु परमसत्य हे सर्वांपासूनच सदैव भिन्न असते. अचिंत्य भेदाभेद तत्व हे श्री चैतन्य महाप्रभूंचे तत्वज्ञान आहे. हे तत्वज्ञान म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान होय. जीवात्मा आपल्या स्वरूप स्थितीत विशुद्ध असतो. तो परमात्म्याच्या एका अणुप्रमाणे असतो. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांची तुलना ही सूर्याशी तर जीवाची तुलना ही सूर्यप्रकाशाबरोबर करता येईल. जीव हे श्रीकृष्णांची तटस्था शक्ती असल्यामुळे त्यांच्यामध्ये बहिरंगा शक्ती अथवा अंतरंगा शक्तीच्या संपर्कात येण्याची प्रवृत्ती असते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीव हे भगवंतांच्या दोन्ही शक्तींच्या मध्ये स्थित आहेत आणि जीव हे पराप्रकृती स्वरूप असल्यामुळे त्यांना आंशिक स्वातंत्र्य असते. या स्वातंत्र्याचा सदुपयोग केल्याने तो प्रत्यक्ष श्रीकृष्णांच्या आदेशांच्या अंतर्गत वास करतो. याप्रमाणे तो आल्हाददायी अंतरंगा शक्तीमध्ये आपली स्वरूप स्थिती प्राप्त करतो. अशा प्रकारे भगवद्गीतेच्या मोक्ष संन्यास योग या 18व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद माताजी. खूप छान. म्हणूनच म्हटलं तात्पर्य आहे की इथे सगळ्याच सार की मग भगवंतांनी मन्मना भव मद्भक्तोपासून सर्व धर्मान परित्यज्य ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना, की मग जेव्हा भगवंतांनी शेवटी सांगितलं की परा आणि अपरा प्रकृतीचा भाग असले तरी तो परा प्रकृतीचा भाग आहे आणि माझेच हे अंश आहेत, माझेच हे ट्रान्सेंडेंटल म्हणजे फ्रॅगमेंटल की माझे हे पार्ट्स आहेत आणि माझेच अंश आहेत आणि म्हणूनच हे कुठेतरी आध्यात्मिक आहेत. मूळ स्वभाव 13व्या अध्यायातही भगवंतांनी सांगितलंय यांचा मूळ स्वभाव हे आध्यात्मिक आहेत आणि म्हणूनच यांना जे अंशिक स्वातंत्र्य मिळालंय कारण ते परापण प्रकृतीचा भाग आहे आणि अपरा प्रकृतीचा भाग आहेत. पण त्या अपरा प्रकृतीचाच फक्त उपभोग घ्यायचा आहे का परा प्रकृतीचा भाग होऊन राहायचं हे निश्चित त्यांच्या हातात आहे. आणि म्हणून हे जे मायन्यूट इंडिपेंडन्स हे जे अंशिक स्वातंत्र्य दिले त्या स्वातंत्र्याचा फार योग्य प्रकारे वापर करणं हे अतिशय महत्वाचे आहे.
आणि म्हणून मग इथे सगळ्याचं वर्णन भगवंतांनी, सगळ्याचं सार इथे सांगितलेलं आहे. आणि हा उपदेश म्हणजे सर्वोच्च सर्वश्रेष्ठ धर्म आणि सर्वश्रेष्ठ नैतिकतेचा मार्ग आहे असं सांगितलं की भगवद्गीतेचं हे ज्ञान. आणि म्हणूनच जसं म्हटलंय की लाईफ मॅन्युअल आहे ते, की तुम्ही जगताना ही मूल्य जी आहेत, ही जी जगण्याची मूल्य आहेत, ही मूल्य तुम्हाला या गीतेतून देतात. आणि सर्वश्रेष्ठ मग भगवंतांनी ना कधी जन्माचं ना कधी कुठल्याही धर्माचा उल्लेख केला आहे. वर्ण आणि वर्णाश्रम, की जिथे तुमच्या गुण आणि कर्माद्वारे भगवंत सांगतायत की तुम्ही ओळखले जाता आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला तेवढे श्रेष्ठ बनवता. आणि म्हणूनच अशा प्रकारे इतर सर्व मार्ग हे शुद्धीकरण करण्यासाठी, या मार्गाप्रत उन्नीत करण्यासाठी असतील. आणि म्हणूनच गीतेतील शेवटचा उपदेश म्हणजे धर्म आणि नैतिकतेचा अंतिम उपदेश होय, आणि तो म्हणजे श्रीकृष्णांना शरण जाणे हेच होय. की भगवंत म्हणतात की मला तू शरण जा, मामेकम शरणम व्रज तर सांगितलंय. आणि त्याचप्रमाणे मन्मना भव मद्भक्तो, म्हणजे भगवंत पुन्हा पुन्हा सांगतायत की तू मला शरण जा आणि माझी भक्ती कर, माझा भक्त हो, आणि कुठल्याही प्रकारे भयभीत होऊ नकोस. मी निश्चितच विदाऊट फेल तू या भगवत धामामध्ये, माझ्या धामामध्ये तू निश्चित पोहोचणार आहेस. आणि अशा प्रकारे या सगळ्याचं ज्ञान घेऊन आपण बघतोय. मग या सगळ्याचा थोडासा थोडासा अंश याच्यामध्ये पुन्हा दिलेला आहे, की जे काही ज्ञान आपण आधी घेतलेलं आहे त्या, मग जसं ईश्वर, जीव, प्रकृती, काळ, कर्म हे 5 विषय जसे गीतेचे आहेत त्याविषयीचं थोडंसं सांगितलेलं आहे. ही सगळी तत्व मग श्रीकृष्णांच्या अधीन आहेत. कारण जसं आपण म्हटलं उपद्रष्टा आणि अनुमंता 5 घटक आहेत. सगळं आहे आपल्याकडे, मग ती इंद्रिय आहेत, त्यांचे परिश्रम आहेत, कर्म आहे, कर्माचा करता तो करता पण आहे, परंतु तिथे उपद्रष्टा अनुमंता पाहिजे हो. तिथे त्याचीच अनुमती नसेल तर गवताचं पातळ देखील हलू शकत नाही. आणि म्हणूनच ती अनुमती मिळणं हे निश्चितच आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या जीवात्म्याविषयी सांगितलेलं आहे. आणि असा हा जीवात्मा निश्चित आध्यात्मिक आहे, पण त्यांनी त्या स्वातंत्र्याचा योग्यपणे वापर करावा. आणि भगवंत स्पष्ट सांगतायत तू मला शरण जा आणि जे काही आहे तू मला अर्पण कर. भगवंतांनी अर्जुनालाही सांगितलं की, म्हणूनच 10व्या अध्यायातच त्याला उलगडलं की काय करायला हवं. त्याप्रमाणे मग हे जे ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे ते ज्ञान असंच अर्जुनाच्या या प्रश्नांद्वारे मिळत गेलेलं आहे. सो आपण इथे थांबतो आहोत आणि 18वा अध्याय इथे संपन्न झालाय. आपण हा एक श्लोक म्हणूया. यदक्षर पदभ्रष्टम मात्राहीनम च यद भवेत तत्सर्वं क्षम्यताम देव प्रसीद परमेश्वर. म्हणजे श्लोक म्हणताना कुठे काही अपभ्रंश झाला असेल कुठल्या शब्दाचा तर हा श्लोक म्हणावा. की आपण जेव्हा 700 श्लोकांचं आता झाले, आपले 18 अध्याय झाले, तर जनरली सुद्धा सगळं वाचल्यानंतर हा श्लोक दिलेला असतो की आपल्याकडून जर काही पदभ्रष्ट म्हणजे कुठे काही मात्रा किंवा अनुस्वार याचं कुठेही आपण काही चुकलं असेल तर त्याच्यासाठी क्षमस्व परमेश्वर, म्हणून आपण क्षम्यताम परमेश्वर, तर म्हणून आपण परमेश्वराची क्षमा मागतो त्याच्यासाठी. तर ठीक आहे. सो इथे आपला 18वा अध्याय संपन्न झालाय. तर मी योजना माताजींचा आणि माझं परवा बोलणं झालं, त्यांचा मेसेजही आला होता, तर मी त्याप्रमाणेच ठरवलं. कारण पुन्हा 5:30ला मीटिंग ठेवलेली आहे आजही. आता पुढच्या शनिवारी तर एनिवे आता आपले अध्याय झालेलेच आहेत, तर त्याच्यामुळे पुढच्या शनिवारी मी ब्रह्मोत्सवाला असेल ते मंगलोरला. तर आपण गोलोकधामाविषयी मी 2 अध्याय घ्यायचे, 2 सेशन्स घ्यायचं ठरवलं आहे. आणि निश्चित आपण ते, मी ब्रह्मोत्सवावरून परत आले की मला वाटतं पुढचा 9 तारीख आहे आणि त्याच्या पुढची 9 आणि 7, 9 आणि 7 16, म्हणजे 16चा रविवार शनिवार असेल. तर त्या दिवशी आपण नक्की ठेवूया. पण तो मला वाटतं पुन्हा जन्माष्टमी आहे, गोपाळकाला आहे त्या दिवशी शनिवारी. तर आपण 2 शनिवार ठेवूया. 23 आणि 30 ठेवता येईल, किंवा मग मधला एखादा वार पण सुद्धा घेता येईल जर हे नसले कुठले वर्ग. तर एका आठवड्यातच मंगळवारी सुद्धा जमत असेल मला, तर आपण 2 सेशन्स नक्की गोलोकाची करूया, हे माझं प्रॉमिस आहे. तर त्याप्रमाणे निश्चित आपण तुम्हाला गोलोकाची माहिती दिली जाईल. आणि त्यासाठी जसं योजना माताजींनी सुचवलं तसं सगळ्याच, म्हणजे आता कसं आहे ना, गोलोकाचं वर्णन केलं जातं प्रत्येकाच्या, पण पहिल्या लेवलला तितकं सखोल नसतं तितकं दुसऱ्या लेवलला केलं जातं. आणि दुसऱ्या लेवलला मी सुरुवातीला तुमच्या बरोबर पुष्कळ सखोल गेले की जितका प्रयत्न करून, म्हणजे दुसरी लेवल ही थोडीशी संक्षिप्त स्वरूपात आहे. पुन्हा 3ऱ्या 4थ्या 5व्या लेवलवर आपल्याला त्याचं ज्ञान घ्यायचं. जसं तसं तुम्ही आज जसं आता सगळेजण 3ऱ्या लेवलवर आहात. खूप सुंदर पुस्तकं आहेत ही सगळी. उपदेशामृत सुंदर आहे, भक्तिरसामृत सुंदर आहे, आणि ईशोपनिषदही तितकंच छान आहे. तर या सगळ्यामध्ये तुम्हाला निश्चितच भगवद्गीतेशी संबंधितच सगळं ज्ञान मिळतं. सगळं संलग्न आहे ते भगवद्गीतेशी, आणि खूप सुंदर वर्णन आहे. भक्तिरसामृत सिंधू तर अत्यंत गोड आणि मधुर असं आहे की ज्याच्यामध्ये भक्तीची अवीट गोडी आपल्याला चाखायला मिळते.
तर आणि तुम्हाला सगळ्यांना पाठवू आम्ही की तिथे ना 8, 9, 10, 11 म्हणजे योजना माताजींना पण मी सांगितलंय ते आता मंगलोरलाच आहे, त्या येतील प्रत्यक्ष तिथे. पण तुम्हाला लिंक्स पाठवल्या जातील. तर आपल्या मराठीचा पण एक आपण नाटक करतो आहोत तुकारामांविषयी, तुकारामांच्या जीवनगाथेविषयी आपण एक ड्रामा करतोय तिथे. आणि मी मुग्धा माताजी आणि मुख्य आपले प्राणचैतन्य प्रभूजी आहेत त्याच्यामध्ये, आणि ते तुकारामाचं रोल सादर करणार आहेत. तर त्या सगळ्याचे तुम्हाला लिंक्स पाठवू आम्ही. तर नक्की तुम्ही ते बघा म्हणजे. आणि ते उत्सव चालू असेल 8, 9, 10, 11, तर त्याची लिंक तुम्हाला ऑनलाईन पाठवली जाईल. ठीक आहे. हरे कृष्णा. तर तुम्हाला हरे कृष्ण. आठवड्यात काही प्रश्न आहेत का आता, किंवा ओव्हरऑलच गीतेविषयी आणि काही समजलं नाहीये किंवा कुठली काही मनात शंका आहे, तर ते नक्की मनापासून विचारा. आणि हरे कृष्ण. योजना माझ्या माताजी भाग घेणार आहेत का? हा योजना माताजी पण भाग घेणार आहेत? योजना माताजींना मी सांगितलंय, तर त्यांचं थोडंसं डळमळीत आहे. तर त्या मला कळवणार आहेत कन्फर्म, आणि त्या आहेतच तिथे. आल्या तर त्या नक्कीच आहेत आमच्या बरोबर. संधी छान आहे ना तुम्हाला मिळालेली. हो, म्हणूनच. पण त्यांचं थोडंसं काही कारणाने डळमळीत आहे, पण त्या 90% म्हणाल्याच आहेत. तर त्यामुळे आम्ही तिथे गेल्यावर पुन्हा एकदा बोलू. मी 8 तारखेला पोहोचले की, आणि त्याप्रमाणे मग आम्ही नक्की त्या असतीलच आमच्या बरोबर. त्यामुळे त्या आल्या की नक्कीच आहेत. त्यामुळे एक छान संधी आहे भगवंतांच्या सेवेची. आणि म्हणूनच मला छान आपला संधी हेवीच मिळाली आहे. इश्यू असतो ना माताजी, तोच एक इश्यू आहे, बाकी काही नाही. हो, नाही, ठीक आहे, ठीक आहे. तर होईल भगवंतांच्या कृपेने, तेही सॉल्व्ह होऊन जाईल, काळजी करू नका. त्यामुळे करू हा. आपण, आणि या तुम्ही नक्की. ठीक आहे. हो आणि येस. जवळ आहे माताजी, तुम्हाला अजून तिथून, विचारायचं तिथेच आहात होतं. तुम्ही ते. हो, हो, हो. तेच तेच. म्हणजे हा, जाणं शक्य आहे. हो, हो. जाणं शक्य, जाण्याचा प्रॉब्लेम नाहीये माताजी, पिरियड्सचा इश्यू आहे, डेट. हा, थोडा अच्छा, डेटचा हो. इश्यू आहे ते त्यांचा, आपल्या म्हणूनच हातात त्यांना. नसतं. हा, ते आपल्या हातात हा, नसतं. ते हा. काय म्हणत होतात तुम्ही माताजी? आणि आणि हा सेकंड लेवलचा जो वर्ग आहे तो म्हणजे आता असाच होणार आहे का, म्हणजे जो शॉर्ट मध्ये दीप्ती माताजी घेत आहेत तसाच होणार आहे का? हा, म्हणजे आता कसं सांगितलंय माहितीये का, की आता पहिला वर्ग झाला ना 18 दिवसांचा, की लगेच कंटिन्यू दुसरं लेवल सुरू होते. म्हणजे 40 दिवसामध्ये दुसरी लेवल पूर्ण केली जाते. म्हणजे दुसऱ्या लेवलमध्ये कसं आहे ना, पहिल्या लेवलमध्ये आपण सगळे श्लोक घेऊ नाही शकत. मग दुसऱ्या लेवलमध्ये सगळे श्लोक आपण प्रत्येक श्लोकावर विवेचन होतं. पण मग ते थोडंसं संक्षिप्त स्वरूपात, म्हणजे खूप सखोल नाही हा. त्याच्यामध्ये जात आहेत. खूप संदर्भ आणि खूप सगळ्याचं डिस्कशन्स नाही होत. तर त्यामुळे थोडंसं संक्षिप्त स्वरूपात घेऊन पुढच्या तिसऱ्या लेवलला जी तीच पुस्तकं, आणि मग चौथा आणि 5वा जो टप्पा आहे ना, त्याच्यावर भगवद्गीता अजून या 3 पुस्तकांबरोबर ते मॉड्यूल्स असतात. मग 5-5 मॉड्यूल्स आहेत, की जे भगवद्गीतेचे 3 मॉड्यूल्स, ईशोपनिषद आणि उपदेशामृत आणि भक्ती रसामृत सिंधूचं एक पूर्ण मॉड्यूल, असे 5 मॉड्यूल्स असतात भक्तिशास्त्रीमध्ये. आणि तिथे मग तुम्हाला भगवद्गीता ही अजून फिलॉसॉफिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी, मग तिथे थोडंसं अजून सखोल ज्ञान, त्याचे संदर्भ, मग भागवतमचे संदर्भ, चैतन्य चरितामृताचे संदर्भ, आणि मग त्या दृष्टीने तुम्हाला पुन्हा भगवद्गीता, आणि आहे तेच ज्ञान सगळं, पण कुठेतरी थोडंसं सखोल अजून गेलं जातं. तर ते आता सध्या दुसरा लेवलचा पॅटर्न हा असाच चालू राहणार आहे. त्याच्यामुळे पहिल्या लेवलचे सगळे जे काही 20-25 आहेत, ते लगेच जे उरलेले असतात शेवटच्या दिवसापर्यंत, 18व्या दिवसापर्यंत, ते सगळे पुन्हा दुसऱ्या लेवलला तसेच जातात. तोच ग्रुप आपण दुसऱ्या लेवलला कन्वर्ट करतो. आणि त्याप्रमाणे दीप्ती माताजी एक वर्ग घेतात, आणि मग अमृता माताजी संध्याकाळचा त्यांचा वर्ग घेतात 7 वाजताचा. तर आता हा वर्ग झाला 3:30चा, की दीप्ती माताजी त्यांचा दुसरा टप्पा सुरू करतील. अच्छा, आणि ओके ओके. पीडीएफ पुन्हा 18 पाठवल्या जातील दिवसांचा का आम्हाला तिसऱ्या लेवलच्या पुस्तकांच्या? काय ते? तिसऱ्या लेवलच्या पुस्तकांच्या पीडीएफ पाठवल्या जातील का? हो, कारण हो, हो. सकाळचा जो वर्ग आहे तुम्हाला त्याच्यात त्यांनी ग्रुपवर पाठवली पाठवली. जाईल. ग्रुपवर ईशा पाठवली जाईल. ईशोपनिषदाची नाहीये पाठवलेली. अच्छा. जे अन्वया पाठवतील माताजी माताजी, घेत आहेत पाठवतील. ती नाही पाठवतील, पाठवली गेली. पाठवतील, पाठवतील. आता तुम्ही सकाळचा वर्ग सुरू केलायत का दुपारचा अन्वया माताजींचा? अन्वया माताजींच्या बरोबरचा काल मी हा, अटेंड मग केला. मग काल अन्वया मला मिळाली, मी माताजींचा. तुम्हाला विचारल्यानंतर हा, ती हा. मिळाली मला लिंक. तर हा, शुक्रवार म्हणून मी नंतर पुन्हा टाकली. तुम्ही जॉईन केल्यावर मी हो. पुन्हा लिंक टाकली. तर माताजी शुक्रवारी आता भक्ती रसामृत सिंधू सुरू करतील. म्हणजे तुमचं नवीन पुस्तक सुरू होईल, आणि पुन्हा तुम्हाला ईशोपनिषद आणि उपदेशामृत नंतर घेतलं जाईल. हा, अशा प्रकारे ते रोटेशन चालू राहतं. माझा अन्वया माताजींकडे आमचं नाव रजिस्टर झालं गेलंय ना आता. येस, येस. तुम्ही त्या ग्रुपला रजिस्टर आहात आता. हम्म. ठीक आहे. त्या तुम्हाला मग सगळं त्याची पण मार्गदर्शन परीक्षा करतील. असेल माताजी, त्याची पण हा? क्वीज असेल, हो, त्याची पण हो, हो. क्वीज त्याच्या असेल. पण क्विझेस आहेत तिथे, असाइनमेंट्स पण असतील थोड्या. आणि अच्छा, हा, येस, येस. काही श्लोकांवर वगैरे माताजी ठराविक देतात. तर म्हणजे त्याप्रमाणे ते काही वर्ग प्रेझेंटेशन. बुडवून नाही चालणार. नाही, बुडवून नाही चालणार. अभ्यास करा त्याचा. म्हणजे मग तुम्हाला. माझे आणि 2-3 पुस्तकं जमली वर्ग तर. गेले 18 दिवसांच्या बॅचमुळे. हो, कुठला म्हणजे अन्वया माताजींचा?
अन्वया माताजींचा. नाही आता अन्वय काय करा, अन्वय माताजींचं मी माताजींचं ना कालच आता पहिल्यांदा अटेंड केलं. नाही, कालच पहिला वर्ग झाला माताजी, तर त्यामुळे भक्तिरसामृत सिंधू आता ते पुढच्या वेळेला सुरू करतील. ते तुम्ही अगदी नीट ऐका. आता तर तुमचं पहिलं पुस्तक असेल माताजी ते, आणि मग नंतर माताजी पुन्हा ईशोपनिषद आणि पुन्हा उपदेशामृत, ईशोपनिषद घेतील म्हणजे. हा, मग ते पुन्हा घेणार. ते हा. रोटेशननी चालू राहतात. मग भक्ती तुम्ही अमृत आणि सिंधू आहे कार्तिक माझ्याकडे पुस्तक. माताजींचा वर्ग सुरू केलाय ना सकाळचा, तो नवीन सुरू केलाय. तिथे उपदेशामृत सुरू केलेले, ते नव्याने सुरू झालाय तो वर्ग, सोमवार आणि बुधवार 7 ते ते 8. त्या सुद्धा छान भक्तिरसामृत घेतात आपल्याजवळ पण. हा, पुस्तक आपल्याजवळ असणं आवश्यक आहेत का ही? घेतली तर चांगलं आहे. संग्रही असणं खूप चांगलं माताजी. आपल्याला मराठीत वाचायला पुस्तकं असणं खूप चांगलं. आणि छोटी छोटी पुस्तकं आहेत. ईशोपनिषद आणि उपदेशामृत तर अगदी छोटेसे, मला वाटतं काहीतरी एक 50-60 पेजेसचे असतील. आणि भक्तिरसामृत सिंधू थोडंसं मोठं आहे. पण तिन्ही पुस्तकं तशी म्हणायला खूप मोठी नाही पुस्तकं, छोटी हम्म. छोटी पुस्तकं आहेत. हा. मी ते भक्ती रसामृत सिंधू इथूनच घेतलं होतं इस्कॉन मधून, आणि आता हा, बाकीचे 2 ऑनलाईन मागवलेत. ठीक आहे, ठीक आहे. हरी बोल. विमल हा. माताजी, वनिता माताजी, विमल माताजी, काही क्वेरी आहे मनामध्ये, काही शंका प्रश्न? नाही माताजी, मला असं जास्त प्रश्न विचारायला म्हणजे काय आपल्याला जमत नाही माताजी, काय आपण एवढं हे नाही. हो, योजना असं काही नाही माताजी माताजी. तुम्ही इतक्या जास्त तुम्ही इतक्या साध्या आहात ना, तुम्ही इतक्या इनोसंट आहात ना माताजी, हेच तुमचं मोठेपण आहे माताजी. त्यामुळे तुम्ही छान अभ्यास करता, तुमचं नामस्मरण करण्याचं हे आहे, त्यामुळे प्रश्नच नाही. तुम्ही असा अभ्यास करत राहा. कधी फोन करा, कधी काही शंका असली मनात तर नक्की कधी विचारा, कळलं का? त्यामुळे हो असं काही नाही. माताजी. जसा अभ्यास कराल ना तसं तुम्हाला मनामध्ये प्रश्न तयार झाले तरी पण ते विचारायचा प्रयत्न करायचा, असं काही नाही, मनात नाही ठेवायचे. मी माताजी लगेच लगेच फोन करते मी. पण ते राहवतच नाही, असं वाटतं की आपलं बुडेल म्हणून. काय, माझा कधी एकच हरकत नाही. माताजी प्रश्न प्रश्न आहे. हो एवढा माताजी. आपण एवढी सेवा करू शकलो आणि आपल्या माध्यमातून जर आपण तुम्हाला काही मदत करू शकलो तर नक्कीच बुडेल याची कृतज्ञ भीती असू. वाटत असते म्हणून पटकन फोन केला जातो. नाही नाही, हरी बोल, काही हा. हरकत नाही. त्यामुळे नक्कीच प्रयत्न असतो की जेवढं ज्ञान आहे, म्हणजे माझाही अभ्यास चालू आहे, त्याच्यामुळे हे आपण म्हणतो ना की हे ज्ञान असं जितकं मिळेल तितकं कमीच वाटतं. ती ग्रीड कायम असावी. आणि म्हणून ते जास्तीत जास्त त्याचं वाचन, की प्रभुपादांच्या पुस्तकांचं वाचन करा. आणि अध्यात्म हे म्हणजे खूप सखोल आहे हे अध्यात्म, त्याच्यामुळे नक्की मीनल प्रयत्न माताजी करा. जॉईन करा ना सकाळची ते पुस्तकांच्या वाचनाची बॅच. सकाळी 7 ते 8 आहे ना? नाही, ती नाही, आहे 10 ती ते 11. 10 ते 10:30 फक्त आध्यात्मिक वाचन आहे माताजी. 10 ते 10:30 आहे का? हा, हो. ते जे आहे ना ते आध्यात्मिक वाचनाचा वर्ग आहे, तो करा ना माताजी. तो कितीतरी आपले 3 वर्ष झाले चालू आहे तो. आता मी म्हटलं ना हो. योजना माताजी, तसं आपण तिथे त्याच्यात पण नवीन पुस्तक सुरू करू आता. तर हा. आता भगवद्गीताच पुन्हा सुरू करणार आहे. कार्तिकी माताजींचं आणि माझं कालच बोलणं झालं. तर भगवद्गीता हो. सोडायची नाही कधी, तर पुन्हा रोटेशननी मधून भगवद्गीतेचंही वाचन हा. होतं ते त्याच्यामध्ये. प्रभूजी म्हणत होते की बरेच दिवस झाले गॅप झालाय ना हो, भगवद्गीतेच्या येस वाचनात, तर येस आपण ते येस सुरू करूया. येस. हा. तर आता 10 ते 10:30 नक्की जमत असेल तर सगळ्यांनी जॉईन करा. खूप छान तो वाचनाचा वर्ग सतत भगवद्गीतेचं चालू असतो. वाचन सुरू एक करणार आहेत. अर्धा तास हा. फक्त वाचन असतं, प्रभुपादांच्या पुस्तकांचं वाचन होतं तिथे. तर नक्की जॉईन करा जेवढे जमेल. आता मला वाटतं एक 12-13 जण येतात, तर नक्की जमेल ते त्यांनी जॉईन करा. मनीषा? कोणत्या सकाळची दिवशी? वेळ मला शक्यतो जरा गडबड असते घरात, त्यामुळे नाही जमत. हो, बरं, हरकत नाही. प्रयत्न करते. 10 बरं, मिनिट सामानाने उशीर आहे, अगदी सकाळी लवकर नाहीये. हा, कोणत्या 10 ते दिवशी आहे 10:30. पण माताजी? वाचतात ते, आपण नुसतं ऐकलं तरी आपल्या कानांवरनं विमल जातं ना. माताजी तुम्ही हम्म. पण येऊ शकता, वनिता माताजी येऊ शकता. तुम्ही नाही, कुठल्या दिवशी आहे माताजी हो. तो 10? हे हो रोज असतं, माताजी. सोमवार ते शुक्रवार 10 ते 10:30. मी ती लिंक आपल्या ग्रुपवर टाकते माताजी. तुम्ही हो त्या हो ग्रुप माताजी. रोज 10 ते हो 10:30 माताजी. असते योजना का? माताजी रोज आहे. 10 ते 10:30, हो. सोमवार ते शुक्रवार. अर्धाच तास असतं अगदीच. योजना माताजी. हो. हरे कृष्ण. हरे कृष्णा, तुम्हाला त्रास दिल्याबद्दल सॉरी बर का. अरे देवा, कसला त्रास. लिंक पाठवा, विचारणं प्रश्न. नाही नाही, असं ना, त्यात काय झालं, माहिती आहे तर सांगायला काय आहे त्यात. हो, बरोबर, खरंच आहे. हो. चला, मला मीटिंग आहे हो. प्रभूजींबरोबर, तर आणि सगळ्यांना माताजी आज जर समजा धन्यवाद. त्या प्ले मध्ये घेतलं मला, तर मग डायलॉग वगैरे. हा, ते अरे आपण करू, ते तिथल्या तिथे पण करू. मग तुमचं नक्की असेल तर मला तसं सांगा ना. तुम्ही 8 तारखेला आपण तुम्ही आलात ना की तसं जे काही हा. छोटे रोल असतील ना, मुग्धा माताजींशी बोलून आपण करूया ना मग. कारण ते आवडीच्या मैत्रिणीचा पण एक रोल आहे, आवडीचा रोल मुग्धा माताजी करता आहेत, ब्राह्मणाचा एक रोल आहे. तर खूप डायलॉग नसलेला आपण तुम्हाला देऊ, म्हणजे मग तुम्ही फक्त एक सामावल्या जाल ना त्याच्यामध्ये, खूप नाही हा प्रॅक्टिस. ठीक आहे. आवडीच्या मैत्रिणीचं त्यांचं ते एक देवबाभळी नाटक आहे मराठीमध्ये हो आलेलं, खूप हो हो हो, सुरेख आहे. हो, आणि खूप मला गाजतंय, बघायचं होतं पण खूप तिकीट्स नाही गाजतंय मिळत ते. आहेत.
मला पण नाही, खूप फार छान खूप आहे. वाचते. हो. हा खूप छान आहे. मी 2दा पाहिलं ते. हो, अरे वा, हो खरंच खूप मस्त. छान वा आहे. मस्त, पुण्यामध्ये तुम्हाला नक्कीच चान्स आहे माताजी, नक्कीच. हा इथे काय झालं माहितीये ठाण्याला गडकरीचं काम चालू आहे त्याच्यामुळे एकाच हो नाट्यगृहात हो चालू आहे हो हो. काशीनाथ घाणीकर मध्ये मग त्याच्यामुळे तिकीट्स नाही मिळत आहेत ठाण्याला ठाण्याला नाही मिळत आहेत. तुम्ही कुठे आहात हा माताजी? मी तुम्ही मुंबईत पाहिली. मंगलोरला आहात, पण दोन्ही तुम्ही वेळेला मी आलेलात का मुंबईला इकडे पाहिलं. तेव्हा? हो मी मे मी महिन्यात आले मुंबई होते ना आलेले हा मे तेव्हा, हा, महिन्यात आले बरोबर. होते हा तेव्हा मी ट्राय करत होते तिकीट्स पण नाही झाले माझे तिकीट्स ओके ओके ओके. हा मी दोन्ही वेळेला ठीक आहे. मुंबईतच पाहिलं. बरं, आता मी रेकॉर्डिंग थांबवते. आपलं हे गप्पा सगळ्या रेकॉर्डिंग मला मध्ये. इथे चालू होतं हो, माझ्या पण हो येतं. सॉरी. ठीक आहे, ठीक आहे.